नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक 6व्या वेबिनारला या ठिकाणी सुरुवात करतोय. माय फाउंडेशन अशोका मार्ग नाशिक, डीएलएडी इंग्लिश टीचर्स एज्युकेटर फोरम महाराष्ट्र आणि श्रीमती एस के सोमय्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन विद्याविहार मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने डिसेंबर 2023 मध्ये होऊ घातलेल्या परीक्षेच्या संदर्भात द्वितीय वर्षासाठी ऑनलाईन वेबिनारची या ठिकाणी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की दरवर्षी आपण अशा पद्धतीचे सेमिनार या ठिकाणी आयोजित करत असतो आणि या सेमिनारमध्ये महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होत असतात. आज या 6वं पुष्प प्राध्यापक डॉक्टर राम वामनराव चट्टे हे या ठिकाणी आपल्या समोर आजच्या लेक्चरसाठी उपस्थित झालेले आहेत. प्रथमतः मी त्यांची या ठिकाणी एक छोटीशी ओळख करून देतो. प्राध्यापक चट्टे यांचं शैक्षणिक एज्युकेशन हे MA इंग्लिश आहेत, MAd आहेत, BPEd पण झालेलं आहे. प्रामुख्याने विशेष करून सेट आणि नेट पण ते उत्तीर्ण आहेत आणि एज्युकेशन मधली सर्वोच्च पद म्हणजे PhD ही डिग्री पण त्यांनी प्राप्त केलेली आहे. त्याचबरोबर ते DSM पण झालेले आहेत. यांची ह्या शैक्षणिक याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की अत्युच्च एज्युकेशन घेतलेले आजचे मार्गदर्शक आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. रयत शिक्षण संस्थेचे श्रीयुत छत्रपती शाहू ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन रुकडी या कॉलेजमध्ये मागील 17 वर्षांपासून ते अध्यापनाचं काम करतात. विशेष करून सामाजिक क्षेत्रांमध्ये पण मोठ्या पद्धतीची आवड त्यांना आहे. या अगोदर श्रीमती मिनल पाटील यांचं जे वेबिनार झालं, मिनल पाटील आणि हे दोघं पण एकाच कॉलेजला आहेत. याच्यावरून तुमच्या लक्षात येतं कॉलेजची महती पण अतिशय उत्तम आहे आणि ह्या दोघांचा सामाजिक क्षेत्रातला अनुभव पण चांगला आहे. मला सांगायला तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो आवडेल की महाराष्ट्र टीचर्स एज्युकेशन फोरम, आम्ही हा जो महाराष्ट्रातील इंग्रजी शिक्षकांचा जो काही ग्रुप बनवलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने राम चट्टे सरांची या ठिकाणी भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. वारंवार महाराष्ट्रातील शिक्षकांना मार्गदर्शन करणं, इतर विषयांचे शिक्षक या ठिकाणी उपलब्ध करून देणं आणि तुमच्या सर्वांसाठी त्यांचे वेबिनार उपलब्ध करून देणं यासाठी ते नेहमी हिरिरीने भाग घेत असतात. यांचं स्वागत मी प्रथमतः माय फाउंडेशन टीचर्स एज्युकेटर ग्रुप फोरम आणि श्रीमती एस के सोमय्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन यांच्या वतीने मी त्यांचं या वेबिनारसाठी स्वागत करतो. आणि अधिक माहिती न सांगता त्यांच्या प्रमुख अध्ययनाचा अनुभव आणि अध्यापनाचा अनुभव याच्यातून आपल्याला त्यांची अधिक ओळख या ठिकाणी निश्चित मिळेल अशी खात्री बाळगतो आणि पुढील सत्र या वेबिनारची सुरुवात आपण करावी असे मी सरांना या ठिकाणी विनंती करतो. थँक्यू सर. थँक्यू शिंदे सर. गुड इव्हनिंग टू ऑल ऑफ यू, my dear students. First of all, I would like to express sincere thanks to Shinde sir, my foundation, DLED Teacher Educators Forum Maharashtra, and Somaya DED College Mumbai for organizing such type of webinar for the DLED students, because this platform gives you to the preparation of your upcoming examination. So today I am here to give the lecture on the S6. There is a 4 units of the S6. First and second units I am going to take here, and third and fourth unit I will going to take the Palwankar madam. Okay. I request to Shinde sir, please start the PPT. Okay. PPT दिसते सर आता? Yes sir, yes. Okay. Next slide sir, please. My dear friends, in unit number subject number 6, S6, there is a first unit, developing communication skills and writing skills. This unit is for 5 marks. Okay. So first topic in this unit is the communication.
म्हणजे मी या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण थिअरी आणि प्लस त्या घटकावरले प्रश्न सुद्धा सांगणार आहे. माझं असं की ओपिनियन आहे की जर आपल्याला थेरॉटिकल पार्ट खूप चांगला जर समजला असेल, आपलं अंडरस्टँडिंग जर चांगलं असेल, तर कशाही पद्धतीचा प्रश्न जरी आपल्याला विचारला तरी आपल्याला परीक्षेमध्ये सोडवता येतो. त्यामुळे थिअरी आणि प्लस क्वेश्चन अशी सुद्धा आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. आता पहिल्यांदा प्रश्न असा पडतो की व्हॉट इज अ कम्युनिकेशन. Okay, so today here I am also doing the communication in front of you, but I am doing this communication with the help of the Zoom meeting. Okay, and communication means, what is the communication? The communication word is originated from a Latin word communes. The word's meaning is that something common. Communication word is derived or originated from the Latin word communes, and which meaning is the something common. Okay, and what is the communication? Communication means to express our thoughts, information, ideas, feelings, and emotions from one person to another person. Okay, it's a oral form, it's a writing form, or it's a behavior form. In simple way, we may say that the communication is a process by which we express our thoughts, feelings, emotion, and ideas from one person to another person. This process is called the communication. Okay. Now, which type of the communication now we are doing every day? There are so many types of the communication. Second slide, sir, please. Okay, there are basically three types of the communication: verbal communication, non-verbal communication, and written communication. Means verbal communication means शाब्दिक संभाषण किंवा शाब्दिक संप्रेषण आपण त्याला म्हणतात, की शब्दांच्या सहाय्याने जे केले जातं ते शाब्दिक संप्रेषण. म्हणजे वर्गामध्ये शिक्षक शिकवतात ते शाब्दिक संप्रेषण झालं. यू ऑल्सो डू द कॉन्व्हर्सेशन डायलॉग विथ युअर फॅमिली मेंबर्स, विथ युअर फ्रेंड्स, विथ ॲट युअर वर्क प्लेसेस. मीन्स हे झालं शाब्दिक संप्रेषण, त्याला व्हर्बल कम्युनिकेशन असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. दुसरं आहे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, म्हणजे की ज्याला अशाब्दिक संप्रेषण असं म्हटलं जातं. म्हणजे जिथे शब्दांचा वापर केला जात नाही. मग त्याच्यामध्ये काय काय येतं, की जसं बॉडी लँग्वेज, गेस्चर्स, फेशियल एक्सप्रेशन्स, या पद्धतीचे जे काही नॉन व्हर्बल असतात म्हणजे कम्युनिकेशन आहे ते नॉन व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये येतात. आणि तिसरं आहे ते रिटर्न कम्युनिकेशन, ज्यामध्ये आपण रिटर्न फॉर्म वापरतो, ज्याद्वारे लिखित संभाषण आपण करतो. म्हणजे जसं की लेटर रायटिंग, ईमेल रायटिंग, न्यूज रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, ऑल दिस टाइप्स आर द कॉल्ड रिटर्न कम्युनिकेशन. म्हणजे एक लक्षात ठेवायचं, basic types of the communication, there are three types of the communication. First is the verbal communication, second is the non-verbal communication, and third one is the written communication. Okay, next. आता verbal communication ची definition दिलेली बघा. Verbal communication is refers to the form of communication in which message is transmitted verbally. Communication is done by word, mouth, and a piece of writing. याला verbal communication असं म्हटलं जातं. Please unmute your mic. Mute your mic. नेक्स्ट स्लाइड सर. म्हणजे शाब्दिक पद्धतीने जे केले जाते ते व्हर्बल कम्युनिकेशन. आता नॉन व्हर्बल कम्युनिकेशन कोणतं, की ज्याच्यामध्ये आपण पोस्चर, बॉडी लँग्वेज, आय कॉन्टॅक्ट, ब्लिंकिंग, टाइम, फेशियल एक्सप्रेशन, पर्सनल प्रेझेंटेशन, स्मेल, गेस्चर्स, टोन ऑफ व्हॉइस आणि पिच ऑफ व्हॉइस, अशा पद्धतीचे हे सगळे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन येतात. म्हणजे जसं तुम्ही बघितलं असेल की तुम्ही सिग्नलला कधी थांबला असलात तर सिग्नलचे जे काही लाईट आहेत तीन, रेड, येलो आणि ग्रीन, हे सुद्धा एक नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचा एक खूप चांगला आपल्याला एक प्रकार सांगता येतो. त्या तिथं ट्रॅफिक पोलीस सांगल्यानंतर फक्त हातवारे करतायत, असा एक हात करतोय, असाही करतोय की असं करतोय. तर हा सुद्धा काय की कोणतं शब्द न बोलता जे काही कम्युनिकेशन घडतं त्याला नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, अशाब्दिक संप्रेषण असं म्हणतात. ओके, नेक्स्ट सर. रिटन कम्युनिकेशन. आता आपण हे बऱ्यापैकी करतो, आपल्याला माहित आहे. रिटन कम्युनिकेशन मध्ये काय की लिखित स्वरूपामध्ये ते केलं जातं. हा प्लीज. रिटन कम्युनिकेशनचे उदाहरण कोणकोणते सांगतात आपल्याला? ईमेल, मेमोज, एम्प्लॉई मॅन्युअल्स, फॅक्स, इन्स्टंट मेसेज, लेटर्स. दीज आर द सम एक्झाम्पल्स ऑफ द रिटन कम्युनिकेशन. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की आपण कधी ना कधी ईमेल करतो, लेटर लिहितो आपण कोणाला तरी, एम्प्लॉईला काय मेमोज दिले जातात, एम्प्लॉईज मॅन्युअल असतात, फॅक्स असतो, इन्स्टंट मेसेज, हे सगळे प्रकार आहेत ते रिटर्न कम्युनिकेशनचे येतात. पुढची सर. आता फॅक्टर्स किंवा एलिमेंट्स कोणकोणते कम्युनिकेशनचे?
की आता असं बघा की आय एम अ सेंडर हिअर, आय एम गिव्हिंग सम इन्फॉर्मेशन रिलेटेड टू द यस 6 subject, you are listening this. Now in this process, now I am the sender and you are receiving this message information, you are the receiver. So sender is the one factor एलिमेंट्स. फॅक्टर के एलिमेंट्स म्हणजे घटक, लक्षात राहू द्या. मग कम्युनिकेशनचे घटक कोणकोणते येतं, कोणकोणते आपण म्हणूया की हे येतं, त्याचे पात्र येतं. तर सेंडर, मेसेज, मीडियम, इनकोडिंग, डिकोडिंग आणि रिसिव्हर, या पद्धतीने तुमची याची कम्युनिकेशनची प्रोसेस चालत असते. म्हणजे पहिला सेंडर, तुम्ही याच्यासाठी बघा की टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन घ्या. आपण एखाद्याला फोन करतो, तर आपण जो फोन करतो तो सेंडर आणि जो रिसिव्ह करतो तो रिसिव्हर. मग आपण त्याला काहीतरी मेसेज देत असतो की उद्या कॉलेज किती वाजता आहे, किंवा उद्या कोणत्या विषयाचा पेपर आहे, असं काहीतरी आपण मेसेज त्याला देत असतो. कोणतं मीडियम कोणतं वापरतो आपण, तर एकतर ऑनलाईन मीडियम आपण वापरतो, तो फोनचा वापर करतोय, व्हॉट्सअपचा वापर आपण करतोय, किंवा आपण काय करतोय की त्याला टेक्स्ट मेसेज करतोय. म्हणजे कोणत्या तरी मीडियमच्या माध्यमातून आपण त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. मग तो काय करतो की आपल्याला जी माहिती मिळाली त्याला, त्याच्यावर तो काय करतो, प्रोसेस करतो, त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो, आणि त्याला जो अर्थ प्राप्त हे झालेला आहे, कळालेला आहे, त्यानुसार तो काय करतो की पुन्हा त्याचं डिकोडिंग करतो, त्याचं रूपांतरण करतो, आणि मग काय करतो, पुन्हा तो आपल्याला मेसेज करतो इकडे. म्हणजे अशा पद्धतीचे हे 6 एलिमेंट्स, 6 फॅक्टर्स कम्युनिकेशन प्रोसेस मधले येतात. परीक्षेमध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं तुम्हाला की विच आर द एलिमेंट्स ऑफ द कम्युनिकेशन स्किल. मग त्याच्यामध्ये सगळ्यांना लक्षात ठेवायचं की फर्स्ट सेंडर, सेकंड मेसेज, थर्ड मीडियम, फोर्थ इनकोडिंग, फिफ्थ डिकोडिंग, and 6 is the receiver. Okay. Next. फीचर्स ऑफ कम्युनिकेशन. आपण जे कम्युनिकेशन करतो तो कसा असलं पाहिजे, त्या कम्युनिकेशनची काही वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील का? तर आपण जे कम्युनिकेशन करतो ते नेहमी कसं असलं पाहिजे, क्लिअर असलं पाहिजे. म्हणजे जे सांगायचे तेच समोरच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे एक सांगायचं आणि समोरच्याकडे दुसरं पोहोचलं असं होऊ नये. तर क्लिअर असलं पाहिजे कम्युनिकेशन. म्हणजे द मेसेज शुड बी क्लिअर अँड इझिली अंडरस्टँडेबल टू द रिसिपंट. सर जो स्लाइड थोडं झूम करा ना. मॅडम तेवढीच मी नंतर ग्रुपवर पाठवतील शिंदे सर तुम्हाला. ओके कारण सर. त्याचे ओके हा मीन्स पहिले फीचर्स काय सांगितलं कम्युनिकेशनचं, की क्लिअर असले पाहिजे आपले कम्युनिकेशन. दुसरं काय की करेक्ट. द मेसेज शुड बी ॲक्युरेट अँड विदाउट एनी ग्रॅमॅटिकल एरर्स. म्हणजे आपल्या कम्युनिकेशन मध्ये कोणत्याही पद्धतीची चूक असू नये, ते अचूक असले पाहिजे, करेक्ट असले पाहिजे. ते नाही तर काय होते की आपण एक काहीतरी लिहितो आणि दुसरा त्याला अर्थ प्राप्त होतो, तसं असू नये. तर जे काही तुमच्या मनातलं आहे तेच त्याला समोरच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. तर ते करेक्ट असले पाहिजे, आपलं कम्प्लीट असले पाहिजे, पूर्ण असले पाहिजे, ते अपूर्ण असू नये. ओके. म्हणजे काय, इट मस्ट बी इन्क्लूड ऑल द रिलेव्हंट इन्फॉर्मेशन. पूर्ण असले पाहिजे ते, तर ते व्यवस्थित होतं. नंतर कॉन्क्रीट. ऑल द फॅक्ट्स अँड फिगर्स शुड बी क्लिअरली मेन्शन इन अ मेसेज. जे काही तुम्हाला सांगायचंय ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मांडलं गेलं पाहिजे, काय सांगितलं गेलं पाहिजे. ते कन्साइज. अवॉइड द लेंदी सेंटेन्स अँड ट्राय टू कन्वे द सब्जेक्ट मॅटर इन द लिस्ट पॉसिबल वर्ड्स. जे काय सांगायचं ते मोजकं, उगं फापट पसारा नको, भाराभर चिंध्या नको, त्याच्यामध्ये मोजकेपणा असला पाहिजे त्याच्यामध्ये. नंतर कन्सिडरेशन. द सेंडर मस्ट बी टेक इन टू कन्सिडरेशन द रिसिव्हर्स ओपिनियन्स. म्हणजे समोरच्यानं आपण एखाद्याला मेसेज केला, त्याच्यावर त्याची काय प्रतिक्रिया आली, तर त्यानंतर पुन्हा आपल्याला कम्युनिकेशन करायला लागतं. कम्युनिकेशन इज अ कंटिन्युअस प्रोसेस, इट्स नॉट अ डिसकंटिन्युअस प्रोसेस. मग त्याच्यावर आपल्याला जो काही त्याच्याकडून रिप्लाय आला, त्याच्यावर सुद्धा आपल्याला याच्या नंतर सुद्धा आपल्याला त्याच्यावर प्रयत्न केला पाहिजे, त्याला आपण रिप्लाय दिला पाहिजे. आणि कोर्टेस असलं पाहिजे. ते कसं कोर्टेस म्हणजे काय, द मेसेज शुड नॉट बी बायस अँड मस्ट शो रिस्पेक्ट फॉर द रिसिपंट. म्हणजे आपलं कम्युनिकेशन करताना त्याच्यामध्ये बायस असू नये, पूर्वग्रह असू नयेत. जर पूर्वग्रह जर असते त्या कम्युनिकेशन मध्ये, तर ती कम्युनिकेशन व्यवस्थित होत नाहीये. म्हणजे तुम्ही एखाद्या मित्रांशी बोलणं असेल तुमचं, किंवा एखाद्याला आपण पत्र लिहिणं असेल, तर पूर्वग्रहपणा असू नये तुमच्या कम्युनिकेशन मध्ये. अशा पद्धतीचे एकूण 7 आपल्याला हे सांगितलेले आहेत फीचर्स. आणि परीक्षेमध्ये सुद्धा काही प्रश्न विचारलेले आहेत अगोदर, की एक्सप्लेन द फीचर्स ऑफ कम्युनिकेशन. त्यावेळेस तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे की कम्युनिकेशन शुड बी क्लिअर, communication should be correct, communication should be complete, communication should be concrete, communication should be concise, communication should be consideration, and it's a courteous. Okay, next slide. आता बघा, आता जे काय मी तुम्हाला कम्युनिकेशन वरलं, प्लीज आवाज येतो कोणाचा तरी, म्यूट करा ते.
आता बघा अगोदरचे सर प्लीज याच्या अगोदरची स्लाइड दाखवा. हा, ओरल अँड डॅश डॅश कम्युनिकेशन आर द टाइप्स ऑफ कम्युनिकेशन. जून 2019 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर काय आलेलं आता ते आले तुमच्या स्क्रीनवर. काय सांगताल त्याचं उत्तर? रिटन कम्युनिकेशन. हा, अगदी बरोबर. म्हणजे ओरल अँड रिटन कम्युनिकेशन आर द टाइप्स ऑफ द कम्युनिकेशन अशा पद्धतीचा तो प्रश्न आहे. जून 2019च्या याच्यामध्ये तो ऑब्जेक्टिव्ह साठी विचारला होता. पुढची घ्या सर. हा, आताच क्लिक करू नका. आता बघा ट्रू ऑर फॉल्सला सुद्धा याच्यावर प्रश्न विचारले गेलेले अगोदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. कम्युनिकेशन इज अ टू वे प्रोसेस बिटवीन सेंडर अँड रिसिव्हर. काय उत्तर आहे? ट्रू सर. नक्की. Why true? Yes, this is a correct answer. Those students have given the answer true. Your answer is correct. Means now communication is not a one way process. असं तुम्हाला परीक्षेमध्ये हा येस हा There are one sender and message go through medium to receiver. Okay. Means you know that the communication is a two-way process. Now take the example of our today's webinar. I'm telling some information, I'm asking some question to that, and you are giving the answer to me that. Okay, this is a two-way process. कधी कधी परीक्षेमध्ये असं विचारलं जातं की कम्युनिकेशन इज अ वन वे प्रोसेस. ट्रू ऑर फॉल्स? फॉल्स. येस, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की कम्युनिकेशन ही टू वेज प्रोसेस आहे, वन वे नाहीये. ओके, आपल्या क्लासरूम मधलं कम्युनिकेशन घ्या. आपण जर फक्त नुसतं शिक्षकच बोलत गेला तर मुलांना काय किती समजलेलं ते म्हणजे कळत नाही आपल्याला. पण मुलांचं आपण इंटरॅक्शन घेतलं, त्यांना क्वेश्चन विचारले, त्यांचं पार्टिसिपेशन घेतलं, तर ते टू वे प्रोसेस झालं तर ते क्लासरूम टीचिंग छान होतं. त्यामुळे कम्युनिकेशन मग घरातलं असेल, मित्रांसोबतचं असेल, वर्गातलं असेल, हे सगळं कम्युनिकेशन टू वे प्रोसेस आहे, नॉट अ वन वे प्रोसेस. ओके, नेक्स्ट सर. आता बघा, आता मी तुम्हाला काही कम्युनिकेशनचे टाईप सांगितले. तर आता देऊ नका सर, थांबा, क्लिक करू नका. आयडेंटिफाय द टाइप्स ऑफ कम्युनिकेशन. म्हणजे आता आपण 3 प्रकार बघितले. पहिलं व्हर्बल, दुसरं नॉन व्हर्बल आणि तिसरं रिटर्न. आता मी इथे तुम्हाला बघा, वाचा तुम्ही काय काय दिले. लेटर्स, नोटिसेस, सर्क्युलर्स, पोस्टर्स, मेमोज, फॅक्स अँड ईमेल्स. आता कोणत्या प्रकारचे कम्युनिकेशन आहे? Return sir. नक्की. हो सर, रिटर्न सर. Okay, म्हणजे you are understanding my point is that this is a written communication. Please answer sir. Click. Yes, written communication. म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की लेटर्स, म्हणून मी तुम्हाला अगोदर उदाहरण का दिले, ते थेरॉटिकल पार्ट का सांगितलं की प्रश्न कसा बी विचारू द्या, सेट करणारा कसाही प्रश्न विचारू द्या, तुम्हाला कन्सेप्ट जर क्लिअर असेल त्याने किती बी घुमून आणि फिरून प्रश्न विचारला तरी तुम्हाला ते सोडवता आलं पाहिजे. आता एखाद्या दिवस असं ते करू शकतात बघा, मे बी म्हणजे पुढच्या वेळेमध्ये इंटरव्ह्यू नाही, अगोदरचं घ्या सर, अगोदरचं. हा, असं ते करू शकतात की इंटरव्ह्यू, ग्रुप डिस्कशन, पॅनल डिस्कशन, रोल प्लेइंग, ड्रामाटायझेशन. आयडेंटिफाय द टाइप ऑफ कम्युनिकेशन. Verbal communication. Verbal communication. येस, व्हर्बल कम्युनिकेशन. आणि असं जर दिलं गेस्चर्स, पोस्टर्स, Non-verbal. Non-verbal communication. हा, म्हणजे तुम्हाला मित्रांनो एक कळालं बघा की व्हर्बल, नॉन व्हर्बल आणि रिटन कम्युनिकेशन याच्यामधला फरक तुम्हाला कळाला. मग त्यांनी कसाही प्रश्न ऑब्जेक्टिव्हला विचारू द्या की डिस्क्रिप्टिव्हला विचारू द्या, तुम्हाला उत्तर चांगल्या पद्धतीने लिहिता येईल. ओके, आता पुढचा प्रश्न घेऊया. आता बघा, ही स्लाइड काही वेळ मी तुमच्या समोर ठेवणार आहे. डिसेंबर 2018 मध्ये मॅच द फॉलोइंग अशा पद्धतीचे 4 मार्कासाठी आलं. आणि मी हे 4 का घेतलेत माहिती आहे का, की याच्यातले काही घटक क्रमांक याच्यावर आहे, 1 वर आहे, आणि हा इन्स्ट्रक्शनल मटेरियल आहे तो घटक क्रमांक 2 वर आहे. म्हणून मी 4ही घेतलेत तुम्हाला माहित होण्यासाठी. आणि नंतर जाऊन येते की 3ऱ्या आणि 4थ्यावर येतं. आता तुम्ही 2 मिनिट घ्यायचंय आणि तुम्ही तुमच्या जोड्या लावायच्यात. नंतर मी तुम्हाला विचारणार की कोणी सांगायचे ते कोणती उत्तर काय असणार आहे ॲक्युरेट. Take a 2 minutes times for your homework. You do your homework and then I will be listen the question from you. May I go? Sir, may I? Okay, please tell your name and then tell it. Sir, Myself. Yes, tell the answer. Sir, yes. Archana Gudse sir. Yes, okay. From या पहिल्याचं सर बी आहे, डी आहे, आणि दुसऱ्याचं फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशन सी, तिसऱ्याचं ब्ल्यू प्रिंट, आणि चौथ्याचं टेक्स्ट बुक. छान. यांच्यासाठी ऑनलाईन आपण खरोखर टाळ्या वाजूया की अशा पद्धतीने त्यांनी खूप चांगलं उत्तर दिलेलं आहे. की असं आता बघा मित्रांनो की काय केलंय, 4
पर्याय दिलेत आपल्याला आणि त्याच्या जोड्या लावायच्यात आपल्याला. आता इथं आपल्याला एक एक बरोबर लिहिलं तर इथं 4 मार्क वाटतात आपले बरोबर, म्हणजे 20 पैकी इथे 4 तुमचे कव्हर होतात. आणि जे अर्चना मॅडमने आता उत्तर सांगितलेले त्यांनी अगदी बरोबर सांगितलेले. बघा आता पुढे सर, पुढची घ्या स्लाइड. हा बघा, आता इथं जे आपण जोड्या लावलेल्या आहेत ते बरोबर सांगितलं, त्या पद्धतीने लावलेत बघा, की फ्लुएन्सी इज मोर इम्पॉर्टंट दॅन ॲक्युरसी. फ्लुएन्सी कशामध्ये गरजेची आहे? ते कम्युनिकेशन मध्ये. मग त्याच्या बरोबर डी आले तिथे अगदी बरोबर. ऑब्झर्वेशन. आता ऑब्झर्वेशन काय आहे? तर आकारिक मूल्यमापनाचा एक तो प्रकार आहे, म्हणून त्याला नाव दिले की त्यांनी फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन. ओके. देन कॉन्क्रीट मॅप ऑफ क्वेश्चन पेपर. क्वेश्चन पेपरचा कॉन्क्रीट मॅप कशाला म्हणतात? तर ब्ल्यू प्रिंट, संविधान तक्ता आपण म्हणतो तुमच्या शब्दामध्ये मराठीमध्ये. आणि इन्स्ट्रक्शनल मटेरियल काय आहे? तर टेक्स्ट बुक. म्हणजे मित्रांनो, की इथं फक्त तुम्हाला 2 मिनिटं विचार करायचा आहे आणि जोड्या लावायच्यात. तर नुसतं असं जोड्या लावल्या की तुम्हाला 4 मार्क किती मिळतात. म्हणजे फक्त तुमची कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. एक जरी जोडी चुकली तर बाकीच्या सुद्धा जोड्या चुकतात. त्यामुळं अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये असतात. डिसेंबर 2018 मध्ये असं आलेलं आहे. मे बी फ्युचरमध्ये सुद्धा असं विचारलं जाईल, पण वेगळ्या पद्धतीने विचारलं जाईल. तुम्ही त्यासाठी तयार असले पाहिजे. ओके. नेक्स्ट. आता बघा, कम्युनिकेशन घटक किती महत्वाचा, म्हणून मी काय केलेलं की 2 मार्कासाठी बघा की कोणकोणत्या एक्झाम मध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले बघा, की कम्युनिकेशनला. पहिला प्रश्न असा विचारला होता, कम्युनिकेशन इज अ टू वे प्रोसेस, एक्सप्लेन. जून 2018 हा प्रश्न विचारला होता. व्हॉट इज अ कम्युनिकेशन? म्हणजे आता जसं आपण म्हणलं की कम्युनिकेशन इज अ प्रोसेस बाय विच वी एक्सप्रेस अवर थॉट्स, फिलिंग्स, इमोशन्स, आयडियाज, इन्फॉर्मेशन फ्रॉम वन पर्सन टू अनदर पर्सन. दॅट प्रोसेस वी कॉल द कम्युनिकेशन. तुम्ही तिथं म्हणू शकता देर आर 3 टाइप्स ऑफ द कम्युनिकेशन, व्हर्बल, नॉन व्हर्बल अँड रिटन कम्युनिकेशन. म्हणजे तुम्हाला इथं सुद्धा ते मुद्दे क्लिअर करता येतात. म्हणजे बघा, दुसरा प्रश्न काय विचारला? 2 मार्क्ससाठी सगळे प्रश्न आहेत बरं. व्हॉट इज अ कम्युनिकेशन. नंतर त्यांनी राईट द इम्पॉर्टन्स ऑफ ओरल कम्युनिकेशन, जून 2019 मध्ये हा विचारलेला आहे. चौथा क्वेश्चन विचारला होता, व्हॉट आर द फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल्स, नोव्हेंबर 2021 मध्ये. पाचवा, विच सिच्युएशन विल यू यूज टू इम्प्रूव्ह द कम्युनिकेशन स्किल ऑफ युअर स्टुडंट्स. म्हणजे कोणती सिच्युएशन तुम्ही करणार मुलांचं कम्युनिकेशन डेव्हलप करण्यासाठी. यू मे से दॅट आय विल अरेंज द इलोक्युशन कॉम्पिटिशन, डिबेट कॉम्पिटिशन हिअर. किंवा तुम्हाला जे कम्युनिकेशन जे टाईप आहे त्यानुसार सुद्धा तुम्हाला हे सांगता येतात, सिच्युएशन सांगता येते. रिटर्न कम्युनिकेशन साठी काय? एसे रायटिंग, न्यूज रायटिंग, स्टोरी रायटिंग असं सुद्धा सांगता येतं. आणि ओरल कम्युनिकेशनसाठी किंवा व्हर्बल कम्युनिकेशनसाठी इंटरव्ह्यू, ग्रुप डिस्कशन, पॅनल डिस्कशन, कॉन्व्हर्सेशन अशा पद्धती सुद्धा सांगता येतं. 6वा प्रश्न असा विचारला होता, व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ रिटर्न कम्युनिकेशन. रिटर्न कम्युनिकेशनचे फायदे सांगा. म्हणजे कम्युनिकेशन या घटकालाच अनुसरून बघा की किती व्हरायटी ऑफ क्वेश्चन इथे विचारले गेलेले. त्यामुळे हा पहिला घटक तुम्हाला 5 मार्काचा आहे आणि त्याच्यावर कम्युनिकेशन ह्या घटकावर निश्चित ऑब्जेक्टिव्ह असो किंवा 2 मार्काचे डिस्क्रिप्टिव्ह असो, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ओके. नेक्स्ट सर. आता 3 मार्काला सुद्धा एकदा विचारला गेला होता, जानेवारी 2023 मधला हा प्रश्न आहे. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द ओरल अँड रिटन कम्युनिकेशन. काय सांगता येईल तर सांगा मला, इथे पॉइंट्स काय सांगता येतील. Oral is in the form of speech. Written Yeah. is in the form of sentences or इन रिटन sentences फॉर्मॅट. ओके. in the written format. ओके. ओरल कम्युनिकेशन टेक द फ्यू टाइम्स, म्हणजे टाइम सेव्हिंग आहे. लगेच ते समोरच्यापर्यंत, आता मी बोललो तर लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतं ते. पण रिटर्न कम्युनिकेशन टेक द लॉट ऑफ टाइम फॉर द कम्युनिकेशन. when you write a letter to your friends, the letter will be received that your friends, then he will be read or she will be read, and then that person will be give the reply. Means written communication take the lot of time असं सुद्धा म्हणतात आपल्याला. म्हणजे असं ओरल कम्युनिकेशन मध्ये हे पुरावा राहत नाही आणि रिटर्न कम्युनिकेशन मध्ये पुरावा राहतो सर. अगदी बरोबर. It cannot be preserved. It can be preserved. या म्हणजे आपण असं म्हणतो की ओरल कम्युनिकेशनला फेस टू फेसच तुम्ही पाहिजे, हे त्याची आट आहे. यू वॉन्ट द रिसिव्हर अँड आपण म्हणतो की सेंडर अँड रिसिव्हर मस्ट बी वॉन्ट द फेस टू फेस. म्हणजे आता जरी तुम्ही माझ्या फेस टू फेस नसले पण ऑनलाईन आपण फेस टू फेस आहेत, म्हणजे फेस टू फेस असला पाहिजे. आणि रिटर्नला तसं फेस टू फेस असण्याची गरज नाही. आपण एखाद्याला म्हणतो की माझ्याकडून लिहून घे की असंच होणार आहे म्हणून, लिहून घे काय म्हणतात की ते परमनंट रेकॉर्ड असतं, परमनंट पुरावा असतो. आणि आपण काय म्हणतो, मी असं बोललोच नाही,
तुम्ही काही बी म्हणतो, माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला असं आपण म्हणतो. म्हणजे ओरल कम्युनिकेशन काय पुरावा म्हणून ग्राह्य धरतात ना, पण ते रेकॉर्डिंग जर केलेलं असेल तर पुरावा राहतो. आता सुद्धा टेक्नॉलॉजिकलच्या याच्यामध्ये आपण सांगू शकतो, ओरलला सुद्धा आपण पुरावा देऊ शकतो की कॉन्व्हर्सेशन रेकॉर्ड करणं असेल, त्याचे आपण म्हणतो की रेकॉर्डिंग केलेलं असेल तर ते सुद्धा पुरावा घेता येतो. म्हणजे तुम्हाला असा एक प्रश्न विचारलेला आहे की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द ओरल अँड रिटन कम्युनिकेशन, तर हे सुद्धा तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे. ओके, नेक्स्ट सर. आता फीचर्स ऑफ रायटिंग स्किल, दुसरं याच्यामधला पहिल्या युनिट मधला दुसरा टॉपिक काय की फीचर्स ऑफ रायटिंग स्किल्स. मला वाटतं काल जे मॅडमचं S4चं लेक्चर झालं त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे हे टॉपिक्स मॅडमने घेतलेले आहेत, आणि आपल्या S6च्या याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला S4चं झाले की मॅडम, S4चं झाले, काल झाले. आता बघा, फीचर्स ऑफ रायटिंग स्किल्स काल सुद्धा S4 मध्ये तुम्ही अभ्यासलेले, आता S6 मध्ये तुम्हाला सुद्धा फीचर्स ऑफ रायटिंग स्किल आहे. मग काय काय त्याचं सांगता येतं आपल्याला. फीचर्स ऑफ रायटिंग स्किल, अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी, सेकंड ग्रामॅटिकली करेक्ट, थर्ड हँड रायटिंग, फोर्थ पॅराग्राफ रायटिंग, डिस्कोर्स मार्कर, Discourse. makers, and 6 coherence and cohesion. These are the some basic features of the writing skills. Okay, I think yesterday Katra ma'am has taken this topics, therefore I am not giving the explanation on this particular topic. Okay, next. आता सब स्किल्स ऑफ द रायटिंग स्किल असं सुद्धा प्रश्न काही वेळेला विचारलेले बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये की एक्सप्लेन द, बोलू नका, मी ज्यावेळेस विचारतो त्यावेळेस बोला. सब स्किल्स ऑफ द रायटिंग स्किल असं विचारलेलं आहे, एक्सप्लेन द सब स्किल्स ऑफ द रायटिंग स्किल्स. मग काय काय ते, फर्स्ट ॲक्युरेसी, सेकंड स्पेलिंग, थर्ड द यूज ऑफ द पंक्च्युएशन मार्क, फोर्थ मेकिंग द पॅराग्राफ, फिफ्थ इंडेंटिंग मीन्स लिव्हिंग अ प्रॉपर स्पेस बिटवीन द स्टार्टिंग टेक्स्ट अँड पेज. म्हणजे मार्जिन सोडणं आपण म्हणतो त्याला, की मार्जिन व्यवस्थित सोडली पाहिजे, व्यवस्थित ते लिहिली पाहिजे, सुरुवातीतून केली पाहिजे. पॅराग्राफ आपण करताना काय करतो की थोड्या रेषेच्या पुढे लिहित होतं. म्हणजे अशा पद्धतीचे काही सब स्किल्स ऑफ रायटिंग स्किल दिलेले आहेत, की लक्षात राहू द्या की त्याचा स्क्रीनशॉट काढा, की नंतर शिंदे सर तुम्हाला ते पाठवतील पीपीटी. ॲक्युरेसी, स्पेलिंग, द यूज ऑफ पंक्च्युएशन मार्क, मेकिंग पॅराग्राफ, इंडेंटिंग मीन्स द सब स्किल्स ऑफ द रायटिंग स्किल्स. ओके, नेक्स्ट. आता बघा याच्यावर सुद्धा काय प्रश्न विचारलेले आहेत 2 मार्कचे. व्हॉट आर द सब स्किल्स ऑफ द रायटिंग स्किल्स. लेखन कौशल्याचे उपकौशल्य सांगा. हा प्लीज म्यूट करा स्वतःला. ॲक्युरेसी अँड पंक्च्युएशन मार्क्स वगैरे. येस येस, ते आता जे आपण बघितलं तीच आहे. म्हणून तुम्हाला काय केलं मी अगोदर सब स्किल्स येते की स्पेलिंग, हँड रायटिंग, पॅराग्राफ मेकिंग. कोणाचा आवाज आहे? शिंदे सर त्याला म्यूट करा प्लीज. शिंदे सर. तर ह्याच्यामध्ये इंटोनेशन वगैरे नाही लिहू शकत का? नाही नाही, आपलं मॅडम रायटिंगशी चाललंय. रायटिंग म्हणजे लिखित चाललंय. इंटोनेशन आपल्या ओरलशी येणार, ओरलशी संबंधित. लक्षात राहू द्या. कारण आपण काय करतो, सब स्किल्स ऑफ रायटिंग बघतात ना, तर रायटिंग मध्ये इंटोनेशन नाही येणार. याच्यामध्ये आपल्या एकतर साईज येऊ शकते, फॉन्ट असं येऊ शकतं, परंतु इंटोनेशन इज द aspect or factor of the oral communication. Okay, oral skill. Okay. Then second question is that what are the features of the writing skills, जे आपण अगोदरच बघितलेले आहेत. What are the sub skills of the writing, explain any 2 skills. जानेवारी 2021 ला हा प्रश्न आलेला आहे. Elaborate the sub skills of the writing असा एक प्रश्न विचारला होता जुलै 2023 ला. म्हणजे अशा पद्धतीचे सब स्किल्स ऑफ द रायटिंग स्किल्स, फीचर्स ऑफ द रायटिंग स्किल्स, अशा पद्धतीचे काय केलेत की त्यांनी 2 मार्क्ससाठी प्रश्न विचारलेले आहेत. फक्त हे शब्दच बदलतात. एलॉबरेट, एक्सप्लेन, स्टेट म्हणजे जशाला तसं सांगायचं, स्टेट म्हणजे जशाला तसं सांगायचं, आणि एलॉबरेट म्हणजे थोडं स्पष्टीकरण करून सांगायचं. अशा पद्धतीचे फक्त ते वर्ग तिथं वापरले. पण सब स्किल्स वर डेफिनेट प्रश्न असतोय. तुम्ही त्या पद्धतीने सब स्किलचे जे काही घटक असतील, उपघटक, ते तुम्ही पाठ करून जा, तुम्हाला तिथे व्यवस्थित लिहिता येतील. पुढचा घ्या. आता असं सुद्धा काही वेळेला प्रश्न विचारलेला आहे, काय विचारला जाऊ शकतो, ऍक्टिव्हिटीज or techniques for developing writing skills. काही वेळेला असं विचारलं जातं, ऍज अ टीचर ऑफ इंग्लिश सब्जेक्ट्स which techniques you will be adopt to develop your students writing skills. मग त्यावेळेस तुम्हाला सांगता आलं पाहिजे की विद्यार्थ्याचं तुमच्या विद्यार्थ्यांचं तुम्हाला लेखन कौशल्य डेव्हलप करायचं आहे. तर मग काय काय तुम्ही ऍक्टिव्हिटी घेणार, कोणकोणते टेक्निक्स तुम्ही वापरणार. तर त्याच्यासाठी एक एसे रायटिंग, निबंध लेखन स्पर्धा, स्टोरी रायटिंग, गोष्ट लिहिणं, रिपोर्ट रायटिंग, अहवाल लेखन, फोर्थ न्यूज रायटिंग, फिफ्थ लेटर रायटिंग, सिक्स समरी रायटिंग, and 7th one is the dialogue writing. Okay,
मीन्स असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, सजेस्ट सम ऍक्टिव्हिटीज टू डेव्हलप द स्टुडंट्स रायटिंग स्किल. ऍज अ टीचर ऑफ इंग्लिश सब्जेक्ट विच ऍक्टिव्हिटी विल बी टेक टू डेव्हलप स्टुडंट्स रायटिंग स्किल्स, असं सुद्धा विचारलं जातं. त्यावेळेस तुम्हाला 7 ते 8 ज्या काही तुम्हाला असतील त्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला सांगता आल्या पाहिजे. लक्षात राहील सगळ्यांच्या? सोपे रायटिंग स्किल साठी आपल्याला सांगायच्यात, म्हणजे एसे रायटिंग, स्टोरी रायटिंग, रिपोर्ट रायटिंग, न्यूज रायटिंग, लेटर रायटिंग, समरी रायटिंग, डायलॉग रायटिंग, अशा किंवा कॉन्व्हर्सेशन रायटिंग असं सुद्धा तुम्हाला सांगता येईल. तर हे Next, एक्सप्लेन sir. करायचं का नुसतं पॉइंट्स टाकून द्यायचे? मॅडम आता तो स्टेट असं जर दिलं सांगा, तर त्यावेळेस फक्त तुम्ही तिथं ऍक्टिव्हिटी लिहा, पण इलॅबोरेट एक्सप्लेन असं जर आलं ना, तर त्यावेळेस तुम्हाला त्या प्रत्येक मुद्द्याचं तिथं हे दिलं लागेल, स्पष्टीकरण दिलं लागेल. म्हणजे तुम्हाला वर्ब त्यांनी कोणतं वापरलंय, इलॅबोरेट, एक्सप्लेन असं जर वापरलं असेल तर तुम्हाला समजायची एक्सप्लेनेशन तिथं द्यायचंय. सजेस्ट म्हटलं की फक्त सांगायचे ते. त्यांनी जर असं सांगितलं की करायचं एक्सप्लेन. राम सर, तुम्ही तुम्हाला अनम्यूट करा. राम सर, आवाज येतोय? राम सर, सर नाहीये दिसत. एक मिनिट. बहुतेक सरांची लिंक गेली, हे रेंज गेली काही. एक मिनिट थांबा. हा आलोय सर, आलोय. आले. हा आलोय सर, आलोय, जॉईन झाले. नेटवर्क प्रॉब्लेम होता. डू यू अंडरस्टँड? हा येस, आवाज येतोय माझा? हो येस येतोय. येस सर. हा. म्हणजे प्रश्न किती? हा मॅडम. एक्सप्लेन करायचं. हम्म. एक्सप्लेन जर करायचं असेल तर सर एक पॉइंट किती शब्दामध्ये एक्सप्लेन करायचं, म्हणजे त्याची शब्द मर्यादा किती ठेवायची एक एक्सप्लेन करायला? एक 3 ते 4 ओळीमध्ये तुम्ही करू शकता, की 3 ओळीमध्ये सुद्धा करता येतं. म्हणजे किती लिहिताय याच्यापेक्षा कसं लिहिताय ते महत्त्वाचं. म्हणजे तुम्ही पॉईंट सुद्धा लिहिला, मुद्दे सुद्धा लिहिले तर तिथे होते. पण तुम्हाला कसं होतं की आपल्याला स्पष्ट करता आलं पाहिजे. नुसते मुद्दे जर बुलेट्स 1 2 3 4 5 असं म्हणून लिहू शकता तिथे काढून, पण 3 मार्क्ससाठी आणि 4 मार्क्ससाठी जर असा प्रश्न विचारला तर तिथे तुम्हाला एक्सप्लेनेशन करणं लागेल, आणि 2 ते 3 ओळीमध्ये 4 ओळीमध्ये तरी तिथे स्पष्टीकरण तुम्हाला लिहिलं लागेल. आता स्टोरी रायटिंग सुद्धा तुम्हाला कोणी घेऊ शकता. मग कोणकोणत्या पद्धतीच्या स्टोरी येतात, किंवा आपल्याकडे बघा 10वी किंवा 12वीला आपल्याला 8वीला स्टोरीचे मुद्दे दिले जातात. त्यांनी सांगितलं जाते की सजेस्ट सुटेबल टायटल, कम्प्लीट द स्टोरी और सजेस्ट सम सुटेबल टायटल टू द स्टोरी असं विचारलं जात होतं. रिपोर्ट रायटिंग, आता तुम्ही डीएड मध्ये आहात तर तुम्हाला रिपोर्ट रायटिंग माहिती कसं करायचं असते, की फील्ड व्हिजिटचा तुम्ही रिपोर्ट लिहिताय. न्यूज रायटिंग, एखादी आपल्या कॉलेजमध्ये एखादी प्रसंग झालेला आहे, एखादी उपक्रम पार पडलेला आहे, त्याची तुम्हाला न्यूज रायटिंग लिहिता येईल, असं सुद्धा करता येतं. लेटर रायटिंग, म्हणजे तुम्हाला असं विचारलेलं तिथे तुम्हाला विचारायला नाही येणार की हे तुम्ही का सांगितले, की तुम्हाला तिथे सजेस्ट सांगितलेलं. मग तुम्ही सजेस्ट कोणती बी करू शकता, फक्त ते रायटिंग स्किलशी संबंधित असले पाहिजे. तिथं नाही असं करायचं की इलोक्युशन कॉम्पिटिशन, डिबेट कॉम्पिटिशन, रोल प्लेइंग, म्हणजे हे कशाशी जाणार, मग ते ओरल कम्युनिकेशनशी जाणार. त्यामुळे रिटर्न कम्युनिकेशन विचारलं असेल तर रिटर्न कम्युनिकेशन संबंधित तिथे ऍक्टिव्हिटी किंवा टेक्निक्स तिथे लिहायच्या. गॉट इट? ओके सर. येस सर. ओके. हा नेक्स्ट सर. हा आता दुसरा एक महत्वाचा प्रश्न तुमच्या ह्याच्यामध्ये विचारला जातो नेहमी, की टेक्निक्स टू अवॉइड स्पेलिंग मिस्टेक्स, किंवा सजेस्ट सम टेक्निक्स टू अवॉइड स्पेलिंग मिस्टेक्स ऑफ युअर स्टुडंट्स. तुमच्या विद्यार्थ्याचे स्पेलिंग मिस्टेक्स होऊ नये किंवा स्पेलिंग सुधारण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या टेक्निक्स सांगणार? तर मग काय त्याच्यासाठी पहिलं, यूज ऑफ डिक्शनरी. सेकंड, प्रॅक्टिस ऑफ रायटिंग. थर्ड, स्पेलिंग गेम्स. फोर्थ, स्पीड द वर्ड, म्हणजे शब्द फोड करायचा. जसे की शॉपकीपर, तो शब्द काय करायचा, शॉपकीपर फोडायचा तो शब्द. स्पीड द वर्ड म्हणजे लक्षात राहतोय. यूज फ्लॅश कार्ड, फ्लॅश कार्डचा वापर करायचा.
6 ट्रेस, कॉपी अँड रिकॉल. अशा पद्धतीचे तुम्ही काही टेक्निक्स याच्यासाठी 2 मार्क्ससाठी आणि एकदा 3 मार्क्ससाठी असा विचारलेला प्रश्न आहे. 4 मार्कला हा प्रश्न विचारला नाही कधी. त्यामुळे टेक्निक्स टू अवॉइड स्पेलिंग मिस्टेक्स याच्यावर दुसऱ्या 2 मार्क्ससाठी किंवा तिसऱ्या 3 मार्क्ससाठी प्रश्न असतोय. याची सुद्धा तुम्ही ते तयारी करा. ओके, लक्षात राहतील हे मुद्दे? येस सर. हो सर. ओके, कारण माझ्या नंतर सुद्धा मॅडमचं लेक्चर म्हणून मी जरा माझे स्लाइड जास्त आहे तर मी फास्ट घेतोय. त्यामुळे जरा नाही तर तुम्हाला वाटतं की सर फक्त स्लाइड दाखवतात आणि पुढे जातात, तर आपल्याला स्लाइड्स पुढच्या सुद्धा कव्हर करायचे. 2 मार्क्ससाठी हा प्रश्न विचारला जातो आणि 3 मार्क्ससाठी. नेक्स्ट, आता बघा दुसऱ्या आणि तिसऱ्या मार्क्ससाठी प्रश्न विचारलेले आहे अगोदर. प्रश्न काय? स्टेट एनी 2 टेक्निक्स टू रिमेंबर द स्पेलिंग. आताच आपण सांगितलं, सांगा कोणत्या 2 सांगणार तुम्ही? 2च सांगायच्यात. Split the word, dictionary, use of dictionary, येस आणि Yes, the word spelling game. हा स्पेलिंग. आता इथं 2च विचारलेत म्हणजे 2चं तुम्हाला थोडं स्पष्टीकरण द्यायला लागेल. कारण स्टेट म्हणजे मराठीमध्ये मित्रांनो सरळ अर्थ होते की सांगा. स्टेट आलं की तिथं समजायचं की नुसतं सांगायचं. आणि आता 2 विचारलेत म्हणजे 2 त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला तिथे द्यायला लागेल, लिहायला लागेल की स्पेलिंग गेम्स, यूज ऑफ डिक्शनरी, या पद्धतीने सांगा. आता दुसरं बघा प्रश्न काय? व्हॉट ऑफ रायटिंग. येस मॅम. ओके, व्हॉट टेक्निक्स फाइंडिंग आउट मिसिंग लेटर्स भी डाल सकते हैं. हा डाल सकते ना फाइंड, पण मिसिंग लेटर फाइंड आउट करायचं म्हणजे मग ते स्पेलिंग साठी कसं होणार? जसं क्रॉसवर्ड असतं बघा आपल्या याच्यामध्ये पेपर मध्ये येतं, न्यूज पेपर मध्ये की वर्ड पझल येतं बघा. वर्ड पझल सुद्धा तुम्ही तिथे देऊ शकता मुलांना की तो त्या पद्धतीने काय करेल की शब्द शोधेल, नवीन शब्द तयार करेल, किंवा स्क्रॅम्बल द वर्ड असं सुद्धा येतं बघा. की अनस्क्रॅम्बल द वर्ड असं सुद्धा येतं. तर तुम्ही देऊ शकताय. इथं तुम्हाला मी 5 ते 6 दिलेत. जितक्या काही टेक्निक्स तुम्हाला स्पेलिंग लक्षात राहण्यासाठी देऊ शकता तुम्ही, तर तितकं तुम्ही मेन्शन करू शकताय. 2 आणि 3 मार्कलाच हा प्रश्न नेहमी विचारला जातो. आतापर्यंत 4 मार्कला कधी हा प्रश्न विचारलेला नाही. आता बघा दुसरा प्रश्न काय आहे? व्हॉट टेक्निक्स विल यू टीच टू युअर स्टुडंट्स टू अवॉइड स्पेलिंग मिस्टेक्स. आता वरच्याच तो अर्थ आहे की तुम्ही तुमच्या मुलांना कोणते टेक्निक शिकवणार की ज्याच्यामुळे त्यांची स्पेलिंग मधली सुधारणा होईल किंवा त्यांचे स्पेलिंग होणार नाही. व्हॉट टेक्निक्स? Practice for writing. Yes, practice for writing, use of Spelling dictionary, game. Trace and spelling copy the game. word, Yes, trace and copy the word. use of म्हणजे dictionaries, yes, use of the dictionary. म्हणजे भरपूर Spelling- तुम्हाला yes spelling game games. Spelling games. म्हणजे टेक्निक्स तेच स्टेट एनी 2 टेक्निक्स असं वर दिले आणि खाली काय दिले की व्हॉट टेक्निक्स विल यू टीच टू युअर स्टुडंट्स टू अवॉइड स्पेलिंग मिस्टेक्स. तोच अर्थाचा प्रश्न. आणि खाली काय दिले? सजेस्ट एनी 3 ऍक्टिव्हिटीज टू रेक्टिफाय स्पेलिंग मिस्टेक्स. आणि हा 3 मार्कला विचारला गेलेला प्रश्न आहे जुलै 2023 ला. म्हणजे इथं सजेस्ट केलेले, सांगा, सुचवा. एनी 3 ऍक्टिव्हिटीज 3च दिल्यात. काय जण 6 लिहितात, 7 लिहितात. 3 जर व्यवस्थित लिहिलं ना तर 3ला सुद्धा ते बरोबर तिथं 2.5 मार्क देतात, 3 मार्क देतात. नाही आपल्याला वाटतं की माझ्याकडे सगळे आहेत. तर हे म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे समजायचं की 3च म्हणजे 3 मार्काला असतील आणि आम्ही 3च पॉइंट लिहिले तरी आम्हाला परफेक्ट जर लिहिलेलं असेल तर कम्प्लीट मार्क मिळू शकतात का? तिथं मॅडम बघा ना प्रश्नामध्ये त्यांनी काय दिले विचारणाऱ्यांनी की सजेस्ट सांगितलेले एनी 3 ऍक्टिव्हिटीज टू रेक्टिफाय स्पेलिंग मिस्टेक. 3च तुम्ही अचूक जर लिहिले ना आणि त्याचं विश्लेषण केलं तर तिथे 3च्या पुढे 4 लिहायची गरज नाही. ते 3 लिहिलेले सुद्धा ते व्यवस्थित मार्क देतात. आपण काय करतो की मुद्दा सोडून बाकीच्या स्पेलिंगच्या संबंधित ते नसतात मुद्दे आणि दुसरेच मुद्दे आपण तिथे लिहितो. त्यामुळे मार्क काय होतात की आपले कमी होतात. आता तिथे त्यांनी सरळ सांगितलं, सरळ विचारलेले, सिंपल क्वेश्चन आहे, सजेस्ट एनी 3 ऍक्टिव्हिटीज टू रेक्टिफाय स्पेलिंग मिस्टेक्स. तुम्हाला आपलं सुपीक डोकं कशाला होतं 4th, 5th, 6th द्यायला? 3च द्यायचे तिथं. आणि तुमचा वेळ सुद्धा वाचेल ना पुढच्या प्रश्नाचा, कारण याला 1 तास वेळ असतो या प्रश्न याला पेपरला. ओके, नेक्स्ट. आता युनिट क्रमांक 2 कडे आपण येतोय. हा सुद्धा एक महत्वाचा युनिट आहे. करिक्युलम अँड सिलेबस अँड इन्स्ट्रक्शन मटेरियल स्टँडर्ड 6 to 8. दिस युनिट इज ऑल्सो फॉर द 5 मार्क्स इन द एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यू. आता याच्यामध्ये पहिल्यांदाच असं दिलेलं आहे बघा की तुमच्या सिलेबस जर तुमच्याकडे असेल तर तिथं असं दिलेलं बघा, करिक्युलम अँड सिलेबस असं दिलेलं आहे. मग काय करिक्युलम आणि सिलेबस? तुमचं वर्गामध्ये, शाळेमध्ये झालं, कॉलेजमध्ये झालंच असणार आहे, पण इथं फक्त आपण एक रिव्हिजन असं घेऊया फास्ट की सिलेबस काय. सिलेबसला काय? येस मॅम. येस मॅम. हॅलो. ओके, सिलेबस मीन्स करिक्युलम म्हणजे हा मराठीमध्ये करिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम, लक्षात ठेवायचा.
आणि सिलेबस म्हणजे करिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम हा आणि सिलेबस पाठ्यक्रम. येस सिलेबस म्हणजे पाठ्यक्रम आणि करिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम. आता आपला डीएडचा अभ्यासक्रम म्हणतो आपण, डीएडचा अभ्यासक्रम आहे. ऍडमिशन घेतल्यापासून 3 वर्षामध्ये तो पूर्ण करावा लागतो. 3 वर्षामध्ये पूर्ण नाही केलं तर तुमचं ते डीएडची पदवीच तुम्हाला मिळत नाही. म्हणजे करिक्युलम काय असतं की जे कोर्स असतो, कालावधी असतो. आणि सिलेबस म्हणजे काय, फर्स्ट इयरचा सिलेबस, सेकंड इयरचा सिलेबस, इयत्तेसाठी तो सिलेबस असतोय आणि विदिन टाइम पिरियड मध्ये तो कम्प्लीट करायला लागतो दिलेल्या. म्हणजे फर्स्ट इयरचा सिलेबस फर्स्ट इयर मध्येच पूर्ण करायचा, सेकंड इयरचा सेकंड इयर मध्येच. ओके, आता सिलेबसचे डेफिनेशन काय दिलेली बघा. समरी ऑफ अ पर्टिक्युलर सब्जेक्ट मीन्स सिलेबस डिवाइज बाय टीचर और प्रोफेसर. कोण तयार करतं, तर टीचर आणि प्रोफेसर ते तयार करतात. हा, फिक्स ड्युरेशन कॅन बी 1 year. म्हणजे एकाच वर्षामध्ये तो पूर्ण करायला लागते. जसं आपण म्हणतो की प्राथमिक अभ्यासक्रम 1ली ते 8वीचा अभ्यासक्रम झाला प्राथमिक. माध्यमिकचा काय झाला, 9वी आणि 10वीचा झाला. उच्च माध्यमिक 11वी आणि 12वी. तर सिलेबस त्याच वर्षामध्ये पूर्ण करायला लागतो, एकाच वर्षामध्ये तो पूर्ण करायला लागते. फिक्स ड्युरेशन कॅन बी 1 year. आणि चौथं दिलेले रेफर्स टू व्हॉट टू बी टॉट. काय शिकवायचं हे सिलेबस सांगतं. मग सिलेबसनुसार पाठ्यपुस्तकानुसार आपल्या अध्यापन पद्धती, अध्यापनानुसार मग आपलं मूल्यमापन, अशा पद्धतीचं एक पिरॅमिड तिथं असते. पण सिलेबसचं तुम्हाला असं विचारलं जातं की असं दिलं जातं, समरी ऑफ अ पर्टिक्युलर सब्जेक्ट मीन्स डॅश डॅश. काय सांगणार, समरी ऑफ अ पर्टिक्युलर सब्जेक्ट मीन्स काय, सिलेबस. अगदी बरोबर. तिथं नोट डाऊनच करा तुमच्या तिथं. अशी रिकामी जागा किंवा आपण म्हणूया की तुम्हाला फिल इन द ब्लँक्स किंवा आपण म्हणतो की मॅच द पेअर्स मध्ये सुद्धा विचारलं जातं की इकडे करिक्युलम दिलं जाईल, सिलेबस एका कॉलम मध्ये ए आणि बी मध्ये दिलं जाईल त्याची मिनिंग. मग तुम्हाला ते मॅच द पेअर्स साठी सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे समरी ऑफ अ पर्टिक्युलर सब्जेक्ट मीन्स सिलेबस. हे झालं सिलेबसचे डेफिनेशन. आता करिक्युलमची बघा, ओव्हरऑल कंटेंट ऑफ अ कोर्स और प्रोग्राम. बघा, ओव्हरऑल कंटेंट ऑफ अ कोर्स और प्रोग्राम मीन्स करिक्युलम. डिवाइस बाय गव्हर्नमेंट और इन्स्टिट्यूशन. कोण तयार करतं, की संस्था किंवा सरकार हे करिक्युलम तयार करतं. ओके, प्लीज रिपीट करा नाही डेफिनेशन. येस, आय विल बी रिपीट वन्स अगेन. ओव्हरऑल कंटेंट ऑफ अ कोर्स और प्रोग्राम. Overall content of a course or program means curriculum. And who is established, who form the syllabus, curriculum, government or institution form the curriculum. Okay, then duration is still complete of course. कालावधी काय असतो ते पूर्ण करेपर्यंत असते. जसं की तुमचा डीएडचा अभ्यासक्रमाचा कालावधी किती 3 वर्षामध्ये पूर्ण करायचा. एमबीबीएस 4 वर्षामध्ये, बरोबर. इंजिनिअरिंगच्या किती 4 वर्षामध्ये. अशा पद्धतीने ते त्या ड्युरेशन मध्ये ते पूर्ण करणार. रेफर टू व्हेन अँड हाऊ टू बी डिलिव्हर. काय केलं जातं, केव्हा आणि कधी तो दिला जाईल याच्याशी संबंधित. आणि सिलेबस कशाशी संबंधित, की रेफर टू व्हॉट टू बी, काय शिकवायचं याच्या संबंधित सिलेबस, आणि केव्हा आणि कसं शिकवायचं याच्याशी संबंधित करू. ओके, ही स्लाइड कळली सगळ्यांना. येस सर. हॅलो सर. हॅलो सर. हॅलो सर. सरांचीच रेंज गेली. बोला बोला, काय प्रश्न आहे कोणाचा. हा सर, सिलेबस आणि क्युरिक्युलम आहे, एवढीच डायग्राम जर काढले तर मार्क किती भेटणार? 5 नाही नाही नाही, डायग्राम नाही का. डायग्राम हा ट्री डायग्राम कधी लक्षात ठेवायचा, इट कॅन सपोर्ट युअर आन्सर ओनली. इट कॅनॉट बी अज्युम एज अ आन्सर. याला तुम्ही सपोर्ट देऊ शकता, परंतु तुम्हाला ते पॅराग्राफ टाईपच लिहायचं. व्हॉट इज सिलेबस, व्हॉट इज करिक्युलम, असं जर काढलं तर तुम्हाला थँक्यू सर. फुल मार्क मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तशा पद्धतीने करू नका. डॉक्टर साहेब कुठे आहात का तुम्ही? सर तट्टे सर. लेफ्ट आलंय त्यांचं, म्हणजे मेसेज आलाय लेफ्ट फ्रॉम द ग्रुप. ओके ओके, ठीक ठीक. आपण 2 मिनिटं वाट पाहू. डोंट वरी, आय एम ऑल्सो हिअर.
ठीक आहे, आपण एक पुढच्या स्लाइड कडे जाऊ, तोपर्यंत चर्चा करूया, सर येतात तोपर्यंत. ओके. हॅलो. बोला. हा सर, व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये तुम्ही मगाशी म्हणजे त्या सरांनी घेतलं होतं. हा, बोला ना. नॉन व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये गेस्चर, फेशियल एक्सपिरियन्स आणि आय कॉन्टॅक्ट, इंटोनेशन होतं ना. हा, बरोबर. आणि रिटर्न तुमचा आवाज कट होतोय मॅडम. अँड व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये स्कायप, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, अजून काय काय होतं सर? व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये ना, हा. हे पहा, व्हर्बल कम्युनिकेशन कोण कोण करतं एवढं लक्षात ठेवा. आणि त्या व्हर्बल कम्युनिकेशनचे कॅरेक्टरिस्टिक्स काय असतील की तिथे तुम्ही एक्सप्रेशन, बॉडी लँग्वेज तुमची महत्वाची आहे, फेशियल एक्सप्रेशन तुमचे महत्वाचे आहे, तुम्ही स्ट्रेस वापरला पाहिजे, तुम्ही इंटोनेशन्स तिथे वापरले पाहिजेत. ओके. ह्या सगळ्या गोष्टी तुमची त्याच्यामध्ये फ्लुएन्सी असायला पाहिजे, फ्लुएन्सी ॲज वेल एज ॲक्युरसी पण त्याच्यामध्ये असायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तुम्हाला मागची स्लाइड पाहिजे का, त्याच्यामध्ये सरांनी काय सांगितलं होतं ते? एक मिनिट. सर नॉन व्हर्बल मध्ये बॉडी लँग्वेज, एक्सप्रेशन अँड गेस्चर्स नॉन व्हर्बल मध्ये येईल ना सर, अशाब्दिक मध्ये? हो, बरोबर आहे, बरोबर आहे. दोन्हीकडे पण येईल मॅडम, ते व्हर्बल मध्ये पण येईल, नॉन व्हर्बल मध्ये. नॉन व्हर्बल म्हणजे काय की तुम्ही न बोलता जे कम्युनिकेशन होईल. हा, मग बरोबर सर ना? तिथेच आपण विथ बाय एक्सप्रेशन, बाय बॉडी लँग्वेज, बाय गेस्चर्स वी कम्युनिकेट, नो? या शुअर, Yes, डेफिनेटली. yes, yes, right. बरोबर. पण मगाशी ना नॉन व्हर्बल मध्ये त्यांनी सांगितलं ना गेस्चर, तर थोडी कन्फ्युज झाली. तर थोडं व्हर्बल आणि नॉन व्हर्बल वर थोडस एक्सप्लेन करता का 2 मिनिट? हे पहा मॅडम, सर, मी करू व्हर्बल. का? सर, हा बोला. हॅलो सर. हा, आलेत का सर तुम्ही? हा, काय झालंय, पाऊस पडतोय जरा इकडे आणि थोडं वातावरण हे झालंय ढगाळी, ओके. त्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम होतो असेल. ठीक आहे. शिंदे एका सर, मी करू का? मॅडमचा प्रश्न असा होता, व्हर्बल आणि नॉन व्हर्बल जे कम्युनिकेशन आहे ना, तर ते थोडं तुम्ही त्यांना एक्सप्लेन करावं असं त्यांची इच्छा आहे. हा, आवाज कमी करा. आवाज कोणाचा येतोय तो? हा, कोणाचा आवाज येतोय? सर तुम्ही आवाज परत. येतोय सर? हा, येतोय आवाज सर. हा, बोला. ओके, फास्ट घेतो जरा, कारण मॅडमचं सुद्धा आहे नंतर. हो. हा, आता बघा, स्लाइड केली सर, दाखवली ना? हा. आता असा एक प्रश्न विचारला होता मित्रांनो, विच सायलेंट फीचर्स ऑफ रिवाइज सिलेबस विल यू कन्सिडर वाइल टीचिंग युअर स्टुडंट्स? म्हणजे आताचा जो अभ्यासक्रम आहे, त्या अभ्यासक्रमाची तुम्ही कोणकोणती वैशिष्ट्ये सांगणार, कॅरेक्टरिस्टिक्स? मग आताचा अभ्यासक्रम कसा आहे? चाइल्ड सेंटर्ड अँड चाइल्ड फ्रेंडली. 2. सेकंड, स्किल बेस्ड. 3rd, ऍक्टिव्हिटी बेस्ड. 4th, कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच. 5th, नीड बेस्ड. 6th, टेक्नॉलॉजी oriented or based. 7th, CC based. And last 8th, research based. Means these are the some silent features of the present primary curriculum. असा तो प्रश्न विचारला जातो आणि ते तुम्हाला ते मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. पुढची घ्या सर. आता बघा, टाइप्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल. आवाज येतो ना माझा? हो, येतोय सर, येतोय. ओके, टाइप्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल. आता कोणकोणते इन्स्ट्रक्शनल मटेरियल येतं आपल्याला की ज्याचा वापर आपण अध्यापनामध्ये करतो? शैक्षणिक साधनं, मराठीमध्ये आपण म्हणतो शैक्षणिक साधनं. मग कोणकोणती शैक्षणिक साधनं येतं की जे आपण सर्वांनी वापरलेली आहेत आपल्या पाठामध्ये? की त्यामध्ये ऑडिओ मध्ये कोणते येतात? रेडिओ, टेप रेकॉर्डर, ग्रामोफोन, लिंग्वा फोन, ऑडिओ CD, लँग्वेज लॅबोरेटरी. दीज आर द सम एक्झाम्पल्स ऑफ द ऑडिओ टीचिंग लर्निंग मटेरियल्स. ओके. व्हिज्युअल मध्ये कोणकोणते येतात की जे डोळ्यांना दिसतात आपल्या, ज्याला आपण डोळ्याने पाहू शकतो? मग चार्ट, पिक्चर्स, मॉड्यूल्स, प्लॅनर बोर्ड, टेक्स्ट बुक, फ्लॅश कार्ड, साइड प्रोजेक्टर, ट्रान्सपरन्सी, मॅप्स, ब्लॅक अँड व्हाईट बोर्ड्स. These are the some examples of the visual teaching learning materials. And last one is the audio visual teaching learning materials, जे की आपण डोळ्याने बघू बी शकतो आणि कानाने ऐकू बी शकतो. असे शैक्षणिक साधनं कोणकोणती येतं? मग LCD प्रोजेक्टर, फिल्म प्रोजेक्टर, TV, कम्प्युटर, VCD, व्हर्च्युअल क्लासरूम आणि मल्टीमीडिया. म्हणजे शैक्षणिक साधनाचे प्रकार तुम्हाला माहित असले पाहिजे. आणि कधी कधी काय विचारलं जातं की ऑब्जेक्टिव्ह मध्ये त्या शैक्षणिक साधनाचा फुल फॉर्म सुद्धा विचारला जातो. जसं की आता तुम्हाला जर विचारलं, व्हॉट इज मीन बाय CD डॅश डॅश. CD म्हणजे काय सांगा?
CD compact disc. Yes. And DVD? DVD चं सांगा मला. Visual compact disc. Yes. Digital versatile disc. Versatile. Yes. DVD means digital versatile disc. म्हणजे तुम्हाला जे शैक्षणिक साधन येतं त्याचं तुम्हाला पूर्ण अर्थ सुद्धा माहित असला पाहिजे. आता LCD चं काय सांगता येईल सांगा. LCD लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. LCD चा. टीव्हीचा टेलिव्हिजन. सर तो आवाज म्यूट करायला सांगा. Shinde sir, please mute the other participant because some students are disturbance. Shinde sir, are you Yes. audible? Yes, I'm audible. Okay. Yes, sir. आता बघा हे टाइप्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल झाले. तुम्हाला याच्यावर सुद्धा पुढची स्लाइड घ्या सर. आता कधी कधी असं सुद्धा आहे तुमच्या अभ्यासक्रमामध्ये की प्रिंट अँड नॉन प्रिंट मटेरियल. जे प्रिंट ज्याचे होऊ शकते, ज्याचे आपण प्रिंट काढू शकतो, मग असे कोणकोणते येतं. अल्मॅक म्हणजे कॅलेंडर म्हणतात त्याला, की अकॅडमिक कॅलेंडर असतं बघा ते. डिक्शनरी, ॲटलास, इन्सायक्लोपीडिया म्हणजे विश्वकोश, इयर बुक, मॅगझिन आणि बुक हे झाले प्रिंट मटेरियल. तुम्हाला असं सुद्धा विचारलं जातं की स्टेट द लिस्ट ऑफ द प्रिंट मटेरियल, स्टेट द लिस्ट ऑफ द नॉन प्रिंट मटेरियल. तर आपल्याला माहित असलं पाहिजे की प्रिंट म्हणजे कोणते, की बुक्स, डिक्शनरी, इन्सायक्लोपीडिया, इयर बुक, मॅगझिन, दीज आर द प्रिंट मटेरियल. आणि नॉन प्रिंट पण कोणकोणते की ज्याचे आपण प्रिंट काढू शकत नाही, जे ज्याच्यासाठी इलेक्ट्रिसिटी लागते अशा साधनासाठी वापरण्यासाठी. मग ते कोणकोणते. टेप रेकॉर्डर, CD प्लेअर, रेडिओ, टीव्ही, इंटरनेट, वेबसाईट आणि ई बुक ही झाली नॉन प्रिंट मटेरियल. ओके, आर यू गेटिंग माय पॉइंट और नॉट? Yes, sir. Yes. Yes, sir. Because now I am start my webinar on my iPhone because there is some technical issue of the internet on laptop. I'm not seeing your faces or your feedback. Okay. Sir, please next slide. ओके. आता तुमच्याच अभ्यासक्रमामध्ये असं दिलं बघा, कॉन्व्हेन्शनल आणि अनकॉन्व्हेन्शनल इन्स्ट्रक्शनल मटेरियल. कॉन्व्हेन्शनल म्हणजे पारंपरिक, जुने, आणि अनकॉन्व्हेन्शनल मीन्स नवीन आणि आधुनिक. तर दोन्हीचे तुमच्या समोर एक स्लाइड दिलेली बघा, दाखवलेली. तर मग जुन्या आणि कॉन्व्हेन्शनल टाइप मध्ये कोणकोणते येतं, तर ब्लॅकबोर्ड, टेक्स्ट बुक, मॉडेल बुक, मॅगझिन, न्यूजपेपर, इन्सायक्लोपीडिया, फ्लॅश कार्ड्स. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द कॉन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग मटेरियल्स और इन्स्ट्रक्शनल मटेरियल. म्हणजे किती जुने येतं, पारंपरिक येतं, असा शब्द त्याला वापरतात मराठीमध्ये. मी तुम्हाला 2-3 अर्थ दिलेत बघा. कॉन्व्हेन्शनल म्हणजे ओल्ड, ट्रेडिशनल, मराठीमध्ये पारंपरिक, जुने अशा पद्धतीचा अर्थ होते. आणि अनकॉन्व्हेन्शनल म्हणजे कोणते, की अपारंपरिक, आधुनिक आणि नवीन. मग कोणकोणते अशी शैक्षणिक साधनं, टीव्ही, कम्प्युटर, LCD, PPT, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन म्हणजे मल्टीमीडिया, युट्यूब, विकिपीडिया, रेडिओ आणि व्हॉट्सअप हे झाले आधुनिक नवीन शैक्षणिक साधने. तुम्हाला असं सुद्धा एक प्रश्न अगोदर विचारलेला मी पुढच्या स्लाइडवर तुम्हाला दाखवेल. हाऊ यू यूज द युट्यूब ॲज अ अनकॉन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग मटेरियल किंवा लिस्ट द अनकॉन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग मटेरियल्स. मग तुम्हाला कळलं पाहिजे की कॉन्व्हेन्शनल म्हणजे जुने, पारंपरिक, आणि अनकॉन्व्हेन्शनल मीन्स नवीन, आधुनिक. आलं लक्षात? येस और नो? ओके. नेक्स्ट स्लाइड प्लीज. असा सुद्धा एक प्रश्न अगोदर विचारलेला आहे बघा, इम्पॉर्टन्स और बेनिफिट्स ऑफ द इन्स्ट्रक्शनल मटेरियल. इन्स्ट्रक्शनल मटेरियलचे फायदे की आवश्यकता काय ते विचारलेले तुम्हाला. तर मग काय काय होतं शैक्षणिक साधनं वापरल्यामुळे आपल्याला सुद्धा माहिती, आपण शैक्षणिक साधनं का वर्गामध्ये वापरतो. व्हॉट आर द बेनिफिट्स ऑफ द युजिंग द TLM, टीचिंग लर्निंग मटेरियल्स और इन्स्ट्रक्शनल मटेरियल्स. तर काय त्याच्यामुळे काय काय होतं, की मुलांची कन्सेप्ट फॉर्मेशन होते, मुलांची संकल्पना निश्चित होते, संकल्पना त्यांना समजते चांगले, कन्सेप्ट फॉर्मेशन. देन टीचिंग लर्निंग मटेरियल मोटिवेट्स लर्नर्स, विद्यार्थ्याला अध्ययनासाठी शिकवता येतं. येस, म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांना आपण मोटिवेशन देतो शैक्षणिक साधनाद्वारे. मोटिवेट लर्नर्स, हेल्प इन रिटेन्शन ऑफ इन्फॉर्मेशन, माहितीचं जास्त काळासाठी स्मरण राहण्यासाठी शैक्षणिक साधनं मदत करतात.
फॅलिसिटेट होलिस्टिक लर्निंग, संपूर्ण अध्यापन घडण्यासाठी मदत करतात. हेल्प इन ऑर्गनायझिंग क्लासरूम टीचिंग, तुमच्या वर्गातलं जे अध्यापन आहे ते ऑर्गनाईज करण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी ते मदत करतात. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साधनाचा चांगला वापर केला, तुम्ही बघितलं असेल की त्याच्या पाठामध्ये मुलं लक्ष देतात, कारण त्यांना वाटतं की मॅडम किंवा सरांनी काहीतरी नवीन आपल्याला दाखवत आहेत. मग तुमचे कोणते बी असेल, चार्ट, पिक्चर्स, मॉडेल्स, पीपीटी, आणि विदाऊट शैक्षणिक साधनाचा पाठ घेतला तर मुलं 10-15 मिनिटं ऐकतात आणि नंतर तुमच्याकडे लक्ष देत नाही, कारण त्यांना वाटतं की काय मॅडम सर बोलतात. पण शैक्षणिक साधनाचा वापर केला की काय होतं की तुमचं जी टीचिंग असते ते एक सिस्टमॅटिक पण येतं आणि मुलं तुमच्या पाठाकडे आकर्षित होतात. यू अट्रॅक्ट स्टुडंट्स अटेन्शन टुवर्ड्स युअर टीचिंग थ्रू द टीचिंग लर्निंग मटेरियल्स. देन फॅलिसिटेट चेंज इन ॲटिट्यूड, मुलांच्या जो काय ॲटिट्यूड असतो ते बदलण्यामध्ये शैक्षणिक साधनं मदत करतात. प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन करण्यास मदत करतात शैक्षणिक साधन. मेकिंग लर्निंग फन, जॉयफुल, शैक्षणिक साधनामुळे अध्यापन कसं होतं की जॉयफुल होतं, फन म्हणजे मुलांना आनंद होतो शैक्षणिक साधनामुळे, आणि कन्सेप्ट फॉर्मेशन झालं. म्हणजे अशा पद्धतीचे काही शैक्षणिक साधनाचे फायदे की आवश्यकता आपल्याला सांगता येते. नेक्स्ट स्लाइड सर प्लीज. आता बघा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन याच्यावर कसा विचारलेला बघा अगोदरचा. फाइंड द ऑड वर्ड आउट, विसंगत घटक ओळखायचे तुम्हाला हे शैक्षणिक साधनाच्या याच्यावरून. पहिलं दिलं बघा सीडी प्लेअर, टीव्ही, ग्रामोफोन, रेडिओ. सांगा काय? टीव्ही सर. Why? सर ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल आहे सर, ते बघता पण याचं ऑडिओ अगदी व्हिडिओ बरोबर, व्हिज्युअल छान. आहे आणि बाकीचे visual. म्हणजे यू नो द कन्सेप्ट ऑफ टीचिंग लर्निंग मटेरियल्स बिकॉज सीडी प्लेअर, ग्रामोफोन and radio are the audio teaching learning materials and TV is the audio visual. ऑडिओ व्हिज्युअल. हा, म्हणजे अशाच पद्धतीचे तुम्हाला दिले जातात. असं एखाद्या असं बी देऊ शकतात, टेक्स्ट बुक, ब्लॅकबोर्ड, डिक्शनरी अँड एलसीडी. काय सांगा मला वेगळं, काय सांगा की? एलसीडी. येस, एलसीडी, कारण अगोदरचे सगळे व्हिज्युअल येतं आणि एलसीडी काय की आपण म्हणूया की दृक आणि श्राव्य दोन्ही पद्धतीचे येतं. ओके. आणि असं जर तुम्हाला विचारलं YouTube इज अ कॉन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग मटेरियल, ट्रू ऑर फॉल्स? ट्रू. ट्रू. फॉल्स. नो इट्स फॉल्स सर. हा, येस. How will रिमेंबर be दॅट. used? येस, YouTube इज अ अनकॉन्व्हेन्शनल, आधुनिक आहे, मॉडर्न ट्रू आहे. ना सर. ट्रू आहे सर. ट्रू सर. हा, म्हणजे कॉन्व्हेन्शनल जर असं विचारलं की YouTube इज अ कॉन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग मटेरियल, ट्रू येणार का फॉल्स येणार? कॉन्व्हेन्शनल असेल तर अगदी फॉल्स बरोबर. येणार, अनकॉन्व्हेन्शनल असेल तर ट्रू येणार. अगदी बरोबर, छान. आणि असं जर विचारलं विकिपीडिया इज द अनकॉन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग मटेरियल, फॉल्स. ट्रू. ट्रू येणार. ट्रू सर. फॉल्स बिकॉज विकिपीडिया those इज who are true their answer is correct. Those who are true their answer is correct because Wikipedia is the unconventional, आधुनिक आहे. आणि असं जर विचारलं encyclopedia is a conventional teaching learning मटेरियल, फॉल्स. तर ट्रू येणार. ट्रू सर. ट्रू येणार. ट्रू येणार. बाळांनो प्रश्न माझा ऐका. सर फॉल्स येणार. प्रश्न ऐका. Encyclopedia is a conventional teaching learning material, Encyclo ट्रू ना? येणार का फॉल्स येणार? ट्रू. ट्रू येणार. अरे फॉल्स येणार, फॉल्स. फॉल्स येणार, बरोबर की फॉल्स. नाही सर, कॉन्व्हेन्शनलच आहे ना ते. बरोबर. एन्सायक्लोपीडिया कॉन्व्हेन्शनलच आहे सर. हा, तेच म्हणतो तुम्ही तुम्हाला मी हे डिक्शनरी करण्यासाठी म्हटलंय ना विचारते की सर. तुमचं विकिपीडिया अनकॉन्व्हेन्शनल, एन्सायक्लोपीडिया कॉन्व्हेन्शनल आहे, येस सर. पारंपरिक येतो. हो सर. रेडिओ कसं येईल सांगा? पारंपरिक आहे ना, कन्व्हेन्शनल. अपारंपरिक, अनकॉन्व्हेन्शनल. टेलिव्हिजन पारंपरिक. इट्स ऑल्सो ओल्ड वन. अनकन्व्हेन्शनल. अनकॉन्व्हेन्शनल आहे, अनकॉन्व्हेन्शनल मॉडर्न येते. हा, आता पुढचा प्रश्न घेऊया आपण. म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की कॉन्व्हेन्शनल म्हणजे पारंपरिक, अनकॉन्व्हेन्शनल म्हणजे अपारंपरिक, मॉडर्न. त्याची लिस्ट मी तुम्हाला दिलेली आहे, त्यानुसार बघायचा. पुढचं घ्या सर. हा, आता बघा असा एक प्रश्न विचारलेला बघा 2 मार्कसाठीचा. सर 2 मार्कासाठीचे घ्या. राईट द डिफरन्स बिटवीन द कॉन्व्हेन्शनल अँड अनकॉन्व्हेन्शनल मटेरियल, म्हणजे कॉन्व्हेन्शनल आणि अनकॉन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग मटेरियल मधला डिफरन्स सांगा. आणि असा एक प्रश्न विचारलेला आहे, हाऊ विल यू यूज
YouTube as a unconventional material. म्हणजे YouTube हे अनकॉन्व्हेन्शनल मटेरियल तुम्ही वर्गामध्ये कसं वापराल, मग त्याचे फायदे काय आहेत? टू शो द स्टुडंट्स द YouTube व्हिडिओ ऑफ द इंग्लिश सब्जेक्ट्स, टू शो द व्हिडिओ ऑफ द सम इंग्लिश स्पीकर्स, असं तुम्ही म्हणू शकता त्याच्यामध्ये. म्हणजे YouTube काय की अपारंपरिक आहे, आधुनिक शैक्षणिक साधन आहे. म्हणजे कॉन्व्हेन्शनल आणि अनकॉन्व्हेन्शनल याच्यावर पहिला प्रश्न विचारलेला डिफरन्स, आणि दुसरा विचारलेला की YouTube हे अनकॉन्व्हेन्शनल तुम्ही कशा पद्धतीने वापरणार. पुढची स्लाइड घ्या सर. हा 3 आणि 4 मार्काचा बघा प्रश्न कसा आहे. हाऊ इज प्रिंट मटेरियल युजफुल फॉर टीचर, जून 2018 हा प्रश्न विचारलेला आहे. सेकंड, राईट द टाइप्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल्स. किती टाइप्स आहेत मग इन्स्ट्रक्शनल मटेरियलचे? 3 types. 3 टाइप्स. कोणकोणते सांगा? Print material, non-print non material. print material. ते बी सांगता येतात किंवा ऑडिओ व्हिज्युअल आणि ऑडिओ व्हिज्युअल असे बी सांगता येतात. सर इथे मग कुठलं सांगायचं सर? नॉन प्रिंट सांगायचं की ऑडिओ व्हिडिओ हे सांगायचं सर? मॅडम याच्यामध्ये तुम्ही 3 टाइप सांगायचे की ऑडिओ व्हिज्युअल आणि ऑडिओ व्हिज्युअल हे बेसिक येतं, ते तुम्ही इथे सांगायचे. आणि ज्यावेळेस तुम्हाला विचारलं प्रिंट मटेरियल्स ना सर, इथे काय म्हटले? इन्स्ट्रक्शनल सर, व्हॉट आर द टाइप्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल? येस, And instructional material basically print material and non-print material. Under non-print material, it gives you audio, visual and audio visual. नाही, अकॉर्डिंग टू माय ओपिनियन दॅट यू वॉन्ट टू राईट द 3 बेसिक्स ऑडिओ व्हिज्युअल अँड ऑडिओ व्हिज्युअल. आणि नॉन प्रिंट आणि Okay. कॉन्व्हेन्शनल अनकॉन्व्हेन्शनल विचारलं असेल त्यावेळेस मग तुम्हाला त्याचं क्लासिफिकेशन वेगळं सांगायला लागलं असं आहे. ओके. हा, थर्ड क्वेश्चन बघा. व्हॉट आर द बेनिफिट्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल्स? आपण बघितलेत बेनिफिट्स. Concept formation, Lessons become Yes, sir. lively. Yes, Oh. sir. for joyful learning, Yes, to sir. attract the students attention toward the teaching. हे त्याचे बेनिफिट्स आहेत. आपण ती स्लाइड बघितलेली बघा. इझिली अंडरस्टँडिंग. येस, टू इझिली अंडरस्टँड. हे सगळे तुम्ही त्याचे फायदे लिहायचे. बेनिफिट्स म्हणजे फायदे. चौथा प्रश्न बघा. व्हॉट आर द नॉन प्रिंट इन्स्ट्रक्शनल मटेरियल्स? विच नॉन प्रिंट मटेरियल्स विल यू यूज फॉर इफेक्टिव्ह टीचिंग? आता नॉन प्रिंट म्हणजे कोणकोणते आले सांगा मग? Audio material, visual material and audio, audio video. visual material. Yes, radio, television, LCD, laptop, computer. All these are the non-print materials. आणि तुम्ही कशा पद्धतीने ते वापरणार त्याबद्दल तुम्हाला सांगायचे ते. पाचवा प्रश्न आहे बघा. व्हॉट आर द इन्स्ट्रक्शनल मटेरियल्स? विच आर द डिफरंट टाइप्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल्स? मग इथे तुम्ही एक ट्री डायग्राम काढून तुम्हाला दाखवता येईल की पहिल्यांदा व्हिज्युअल, देन ऑडिओ आणि व्हिज्युअल ऑडिओ असे बी दाखवता येतं. आणि तुम्हाला आणखी पुढे एक्सप्लेनेशन करायचं असेल तर प्रिंट, नॉन प्रिंट, कॉन्व्हेन्शनल, अनकॉन्व्हेन्शनल, कारण हा प्रश्न 4 मार्कला विचारलेला आहे. ओके, त्या पद्धतीने जातात. नेक्स्ट स्लाइड घ्या सर. ओके, आय थिंक आय हॅव कंप्लीट माय टाइम. इफ यू हॅव एनी क्वेरी, एनी doubt regarding any topic, you can ask on unit number 1 and unit number 2 regarding the unit number 1 and 2. येस सर, मगाशी तुम्ही व्हर्बल कम्युनिकेशन आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशन एक्सप्लेन केलं. त्यात नॉन व्हर्बल मध्ये गेस्चर, फेशियल एक्सपिरियन्स, आय कॉन्टॅक्ट, इंटोनेशन, फ्लुएन्सी, अॅक्युरसी सांगितलं. आणि व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये स्कायप, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असं सांगितलं. तर न बोलता जे दाखवले जातात ते न बोलता होतात ते नॉन व्हर्बल, आणि जे बोलताना होतात ते व्हर्बल कम्युनिकेशन. कन्सेप्ट क्लिअर आहे, पण व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये जे काही 2-3 पॉइंट्स आहे ते 2-3 पॉइंट सांगू शकतात का? गटचर्चा वगैरे. हा, सांगू शकता. म्हणजे व्हर्बल मध्ये म्हणजे काय? इंटरव्ह्यू, आपण म्हणतो की मुलाखत, व्हर्बल आहे ना. त्यानंतर रोल प्लेइंग, डिस्कशन्स, पॅनल डिस्कशन्स. मगाशी शिवाजी शिंदे सरांनी सांगितलं की गेस्चर आणि फेशियल ते व्हर्बल मध्ये पण येऊ शकतात. म्हणजे शिकवताना तुम्ही तुमच्या, जसं फॉर एक्झाम्पल यू टेक द यू आर टीचिंग पोएम और यू आर टीचिंग द स्टोरी, ॲट द टाइम यू आर स्पीकिंग, but at that time there are the facial expression according to the content and subject on your face, body language. It is essential for effective teaching, no? Yes. म्हणजे आपण वर्गाध्यापन करत असताना, आपण बोलत असताना आपल्या चेहऱ्यावर हावभाव येतात, आपण बॉडी लँग्वेज आपली त्या पद्धतीने होते. म्हणजे जसं तुम्ही मायक्रो टीचिंग मध्ये शिकलात बघा की चेतक बदल शिकलात की नाही, स्टिम्युलस व्हेरिएशन. येस सर. त्या पद्धतीने म्हणजे
सोबत आहेत आणि एकामध्ये दुसरं आलं म्हणजे काय की तुमचं कम्युनिकेशन त्या पद्धतीने होणार आहे, म्हणजे इफेक्टिव्ह होणार आहे. बोलत असताना सुद्धा तुम्ही तुमचे नॉन व्हर्बलचे तुम्ही वापर करू शकताय. जसं की घरामध्ये आपली आई सुद्धा आपल्याला बोलत असताना कधी आईचे तुम्ही फेस रिडिंग करा की कशा पद्धतीने असतंय, म्हणजे तुमच्या व्हर्बल सोबत नॉन व्हर्बल आलं तर तिथं तुमचं कम्युनिकेशन प्रोसेस इझी होणार आणि सिम्पल होणार आहे ते. नाहीतर कसं असतं की म्हणजे ज्यावेळेस आपण मॅरेज सेरेमनीला गेलो त्यावेळेस आपल्याला तिथं आनंदी आणि फेशियल एक्सप्रेशन आपले चांगलेच पाहिजे. ज्यावेळेस आपण म्हणजे एखाद्या वाईट प्रसंगामध्ये कुठं घरी एखाद्याला सांत्वन करायला गेलो तर तिथं तुमचं बॉडी लँग्वेज फेशियल एक्सप्रेशन हे वेगळेच पाहिजे. ते प्रसंगानुसार तुम्ही ठरतं की तुम्ही कोणत्या पद्धतीचं वापरणार तिथं, बरोबर की नाही, सिच्युएशन नुसार ठरतं ते. पण Hello, sir. ऑडवन मध्ये समजा आलं तर काय करणार मी त्यासाठी थोडं एक्सप्लेन करू. आवाज येत नाही मॅडम तुमचा जरा. हॅलो हा येतोय का सर आवाज? हा तर बोला इथं. इन्स्ट्रक्शनल मटेरियलचं ना सर, मध्ये समजा आलं out मध्ये तर मग बाकीच्यांचे आवाज म्यूट झाले तर मला तुमचा प्रश्न समजेल, कारण का ते बाकीच्या आवाजामुळे मला आवाज येत नाही बरोबर. आलं तर काय घेणार? Middle one is there, not the biggest one. हॅलो मॅम. हॅलो, हा बोला. हा ऑड वन आउट मध्ये समजा आलं तर काय घेणार आपण? गेस्टच्या कशात ऑड घेणार? आउट सांगा की कोणतं आलं कोणतं येईल. तेच ना गेस्टच्या एक्सपिरियन्स त्याच्यामध्ये समजा ऑड वन आउट आलं तर ते दोन्ही याच्यात तुम्ही म्हणतायत. आता बघा रिटर्न मध्ये असं समजा आलं लेटर्स, त्यानंतर आपण म्हणा की रिपोर्ट रायटिंग, त्यानंतर न्यूज रायटिंग, आणि तिथं जर दिले त्यांनी की फेशियल एक्सप्रेशन तर आपल्याला लगेच कळतं की फेशियल एक्सप्रेशन वेगळं आहे किंवा बॉडी लँग्वेज दिलं तर बॉडी लँग्वेज वेगळं असं आपल्याला कळतं. म्हणजे तिथं आपल्याला असे क्लिअर पाहिजे की हे याच्यातलं हे वेगळं आहे, ते आपल्याला कळलंच पाहिजे. ते त्यासाठी आपली कन्सेप्ट आहे तिन्ही याच्यातली क्लिअर पाहिजे ते. सर एक क्वेश्चन होता. हा सर आपल्याला आपली आता जी मीटिंग झाली झूम मीटिंग ती युट्यूबला बघता येईल का? Yes, ma'am. Yes. Shinde sir will be upload our lecture on the YouTube. You can see or watch on the YouTube also. थँक्यू सर. हॅलो Yeah. सर. Yes, ma'am. हा सर, मी मगाशी म्हणजे ते वर्बल कम्युनिकेशन आणि ओरल कम्युनिकेशन हे दोन्ही एकच आहे की वर्बल कम्युनिकेशन मधला हा सब पॉइंट आहे ओरल कम्युनिकेशन? तुमचा प्रश्न अगदी बरोबर मॅडम, कारण कोणी हा आतापर्यंत प्रश्न विचारला नाही. व्हर्बल आणि ओरल एकच येतं, कारण व्हर्बल आपण मौखिक संभाषण करतो ना, मौखिक. त्यामुळं कधी कधी व्हर्बलला ऑब्लिक ओरल कम्युनिकेशन असं सुद्धा म्हणतात, लक्षात असू द्या. हा युअर पॉइंट इज व्हेरी गुड. तुम्ही बरोबर प्रश्न उपस्थित केला तो, कारण व्हर्बल इज ऑल्सो कॉल्ड ॲट द ओरल कम्युनिकेशन. ओके सर, थँक्यू सर. सर इन्स्ट्रक्शनल मटेरियल मध्ये आन्सर देताना आपण नॉन प्रिंट लिहायचं की तुम्ही म्हणताय तसे ते तिन्ही लिहायचं? कुठला आन्सर बरोबर जे आहे त्यामध्ये? आता बघा बेसिक तर आपले ऑडिओ जसं की आपले ऑर्गन सेन्स येतात त्यानुसार ते बेसिक टाईप झालेले येतं. नंतर ते नॉन प्रिंट, कॉन्व्हेन्शनल, अनकॉन्व्हेन्शनल झालेले. बेसिक पहिले 3 लिहा आपले ते की ऑडिओ, व्हिज्युअल आणि ऑडिओ व्हिज्युअल. ओके. येस. You can give your feedback also on my email, and I have also shown my mobile number. If you have any query regarding the S6 or S4, you can ask me anytime. Okay. नेक्स्ट 2 लेसन कधी होतील सर लेक्चर्स? Ma'am, Shinde sir, we will be display the time schedule of our next lecture. You can also update on the WhatsApp or on the Shinde sir's groups. Okay. ओके, थँक्यू सर. विद्यार्थ्यांना एक सूचना आहे मित्रांनो, या संदर्भात आता आपलं लेक्चर हे याच्यानंतर आपलं लगेच मॅडमचं लेक्चर आहे. ते मॅडमचं लेक्चर संपल्यानंतर हा जो काही आजचा सगळा जो काही कार्यक्रम आहे तो आपण युट्यूबला अपलोड करणार आहोत. तो एक लेक्चर झाल्यानंतर एक अर्धा तासाच्या आतमध्ये तो व्हिडिओ अपलोड होईल. एक गोष्ट. दुसरी, तुम्हाला लक्षात एक गोष्ट आलेली असेल की ज्या पद्धतीने सरांचं या ठिकाणी एज्युकेशन आहे त्याच पद्धतीने सरांचा त्या विषयावरचा अभ्यास पण तशाच पद्धतीचा आहे. चॅट बॉक्समध्ये कुणीतरी सांगतंय की सर PDF ग्रुपला मिळेल का? येस, डेफिनेटली मिळेल ग्रुपला. व्हॉट्सअप ग्रुप एक जॉईन तयार केलेला आहे, तर अनेक विद्यार्थी जवळजवळ 200च्या दरम्यान विद्यार्थी जॉईन आहेत. ह्या सगळ्या PDF वगैरे त्या सगळ्या लेक्चरच्या PDF तुम्हाला तिथे उपलब्ध होईल. तर मी सांगत होतो की सरांचं ज्ञान अतिशय अगाध आहे आणि त्या ज्ञानाचा फायदा निश्चित आपल्या सगळ्यांना होईल अशी मला खात्री वाटते. इव्हन दो याच्यापेक्षा पलीकडे जाऊन जरी तुम्हाला काही शंका असेल तर यू कॅन डिरेक्टली कॉल टू सर और इवन यू कॉल टू मी ॲज वेल एज द पालवलकर मॅम. एव्हरीवन इज गुड इन दॅट पर्टिक्युलर फील्ड. So definitely we will be
able to answer your question properly. आता एक लक्षात ठेवा आणखी काही मुलांचे एक उत्तर होते की what are the types of instructional materials. If you refer the 3 different books, you can get a little bit difference from each and every book. So definitely you can think over it आणि त्या पद्धतीने चांगले उत्तर लिहिण्याच्या निश्चित पद्धतीने प्रयत्न करणार. आपण परीक्षा जवळ आल्यानंतर एक सेशन आपण असं ठेवणार आहे, सगळ्या विद्यार्थ्यांना एक लक्षात ठेवा की त्यावेळेस फक्त तुमचे क्वेश्चन असतील आणि आम्ही हे एक्सपर्ट सगळे तुमच्या समोर बसलेले असतील. Okay, so that time you will get the details about each and every. So mean the time what you can do, you can just go through the questions and try to write down the answers of each and every questions. And if you have any kind of doubt, definitely you can ask. व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड होईल त्या व्हिडिओच्या अपलोडच्या खाली कमेंट्स टाका तुम्ही, so that we can understand that difficulties you are facing of S6 as well as S4. Okay. So if you have any questions about that one, definitely you can ask me. Okay, so thank you once again, Ram sir. You have given really a good guidance to all the guys. Definitely they will feel better now in case of. थँक्यू सर. आणि ऑडियन्स सुद्धा खूप विद्यार्थी सुद्धा खूप चांगले मिळाले सर, कारण त्यांचे इंटरॅक्टिव्ह आणि त्यांनी त्यांच्या मनातले डाऊट्स ते बिंदास विचारतात आणि शिंदे सर, त्यांना जे प्रश्न पडतात ते खरोखर त्यांचे पडलेले प्रश्न आहेत ते. राम सर, देशमुख सर बोला ना. शिंदे सरांनी लेक्चर हे केलं ते राम सरांनी छान माहिती दिली बरं का. थँक्यू सर, थँक्यू. हो, सर छान इंटरेस्टिंग ह्याच्या आधीचे जे लेक्चर झालेत ना सर, ते आम्ही अटेंड केले नाहीत, आम्हाला युट्यूब वर भेटतील का बघायला? युट्यूबचा मी चॅट बॉक्स मध्ये युट्यूबची लिंक टाकलेली आहे, तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. यू कॅन गेट ऑल द डिटेल्स. म्हणजे सर नंबर ऍड करा ना त्या ग्रुपला माझा. मला तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, मी तुम्हाला ती लिंक पाठवेल, तुम्ही जॉईन व्हा त्या ग्रुपला आणि मग यू सर विल कोणत्या व्हॉट्सअपला? मला माझा नंबर माहिती आहे का तुम्हाला? मी चॅट बॉक्स मध्ये नंबर नाही टाकतो. नाही. मी चॅट बॉक्स मध्ये नंबर टाकतो मेन द टाइम. आता आपण पुढच्या लेक्चर कडे जाऊया, किंवा आपण 10 मिनिटं एकदा पुढे निघून गेलेलो आहे. मी मेन द टाइम मध्ये सगळे डिटेल्स चॅट बॉक्स मध्ये टाकेल. यू कॅन गेट द डिटेल्स. ओके सर एक छोटासा प्रश्न होता. 2022 आणि 23 चे क्वेश्चन पेपर मिळतील का, पीडीएफ वगैरे? आहेत ना मॅडम, मिळतील. इंग्रजीच्या संदर्भात सगळी माहिती, सगळ्याच विषयांच्या संदर्भात माहिती मिळेल, नो डाऊट. पण एस्पेशली इंग्रजीच्या संदर्भात आम्ही भरपूर अलर्ट आहोत आणि त्यामुळे तुम्हाला जी लागेल माहिती ती सगळी आम्ही पुरवायला बंधनकारक आहोत. आता याच्यानंतर जे लेक्चर होणार आहे त्या पण मॅडम ह्या विषयांमध्ये अतिशय तज्ज्ञ आहेत आणि त्यांचे अनेक लेक्चर्स युट्यूबला पण आपण अपलोड केलेले आहेत. ओके, सो थँक्यू राम सर वन्स अगेन. अँड डेफिनेटली तुमच्या या ज्ञानाचा वापर आपल्या सगळ्या मुलांना होईल आणि तुमचं माय फाउंडेशनच्या वतीने, टीचर्स एज्युकेटर ग्रुपच्या वतीने आणि SK सोमय्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या वतीने मी तुमचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. असंच विद्यार्थ्यांवरती प्रेम आहे तुमचं, मला माहिती आहे, आणि याच्याही पुढे अशाच पद्धतीचे प्रेम राहील अशी आशा व्यक्त करतो. आणि थँक्यू सर. फक्त घाई झाली, काय झालं की मॅडमचं सेशन असल्यामुळे मी त्यांचा वेळ घेऊ शकत नव्हतो, म्हणून मी खूप फास्ट त्या रन केले. आणि जर मुलांना काही डाऊट असेल तर आपण आहेतच, आपण पुन्हा त्यांचं शंका समाधान करूया. ओके, तर परत एकदा तुमचं धन्यवाद. मित्रांनो, आता आपण आपल्या पुढच्या अर्ध्या सेशनला या ठिकाणी सुरुवात करतोय. तुम्हाला मी आत्ताच थोडी मॅडमच्या विषयी माहिती पण सांगितली. आपल्याला या सेशन मध्ये प्राध्यापिका अश्विनी पालवणकर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचं एज्युकेशन MA MEd MPhil सेट झालेलं आहेत आणि PhD ला ते अपीयर पण आहेत. ते BMW सेवा सदन अध्यापिका विद्यालय पुणे या ठिकाणी मागील अनेक वर्षांपासून अध्यापनाचं काम करतात. विशेष करून DLED इंग्लिश फोरमचा जो काही आम्ही ग्रुप तयार केलेला आहे, त्या ग्रुपमध्ये जे काही आमची कोर कमिटी आहे, त्या कोर कमिटीतले अतिशय ऍक्टिव्ह उमेदवार म्हणून आम्ही यांच्याकडे पाहतो आणि मॅडम आम्हाला वारंवार या संदर्भात मार्गदर्शन करतात. इव्हन मॅडमला कोणत्याही पद्धतीने आम्ही कधीही जरी काम सांगितलं तर मॅडम त्याच हिरिरीने भाग घेतात आणि विद्यार्थ्यांच्या प्रती त्यांची असणारी आस्था ही तुम्हाला आता त्यांच्या लेक्चर मधून निश्चित दिसून येईल. मित्रांनो, वेळ न दवडता मी पालवणकर मॅडमला अशी विनंती करतो की मॅडम आपण आपल्या लेक्चरला या ठिकाणी सुरुवात करावी. थँक्यू. ओव्हर टू पालवणकर मॅम. येस सर, थँक्यू व्हेरी मच. व्हिडिओ येस सर, प्लीज शेअर माय PPT. येस. Good evening, ma'am. Good evening. Sir, can you see my video?
Yes, ma'am. PPT is visible to you? Yes, yes, sir. It Okay. is visible. Okay. व्हिडिओ दिसतोय का तुम्हाला मुलींनो? व्हिडिओ Yes, हो ma'am. मॅडम. Yes, ma'am. Yes, ma'am. दिसतोय का? ओके. चालू का मॅम? हा हा. बोला सुरू. येस. वेलकम ऑल ऑफ यू. सर फर्स्ट स्लाइड. येस, फर्स्ट स्लाइड दाखवली मी. तुम्हाला व्हिजिबल नाही का? हा हा. येस. इट्स ओके. So welcome all of you. Thank you so much, Sindhu sir, for introducing me and giving me the opportunity for such kind of guidance, online guidance before the exams. ऐकू येतंय सगळ्यांना? Can you hear me? येस मॅम. Yes, Okay. ma'am. आता आपण S6 मधील युनिट 3 आणि युनिट 4 बद्दल माहिती बघणार आहोत. तर साधारणपणे S6 च्या युनिट 3 मध्ये प्लॅनिंग बद्दलचं इन्फॉर्मेशन त्या लेसन मध्ये दिलेली आहे. आपल्याला माहिती की ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर प्लॅनिंग हे 2 प्रकारचं असतं. एक म्हणजे लॉंग टर्म आणि दुसरं म्हणजे शॉर्ट टर्म. लॉंग टर्म प्लॅनिंग मध्ये इयरली प्लॅनिंग येतं, त्यानंतर मंथली प्लॅनिंग येतं, त्यानंतर शॉर्ट टर्म प्लॅनिंग मध्ये वीकली प्लॅनिंग आहे, लेसन प्लॅनिंग आहे. या पद्धतीने त्याचे 2 भाग पडलेले आहेत. तर प्लॅनिंग ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर प्लॅनिंग का करायचं, तर सगळ्यात महत्वाचे बेसिक प्लॅनिंग कन्सेप्ट जर आपण पाहिली तर बेसिक त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे प्लॅनिंगचं, तर इफेक्टिव्ह टीचिंग. इफेक्टिव्ह टीचिंग साठी प्लॅनिंग खूप आवश्यक आहे. त्यानंतर टू अचीव द बेटर रिझल्ट्स मिळवण्यासाठी जे काही आपण प्रोसेस करणार आहोत ती प्रोसेस व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला प्लॅनिंगची आवश्यकता आहे. रिझल्ट योग्य मिळवण्यासाठी आपल्याला प्लॅनिंगची आवश्यकता आहे. तर या सर्व गोष्टींमुळे प्लॅनिंगचं खूप महत्व आपल्याला इंग्लिश टीचिंग लर्निंग मध्ये आढळून येतं. साधारणपणे प्लॅनिंग वर आधारित अशा प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स तुमचा आता 20 मार्कांचा पेपर असणार आहे. 4 मार्काचे तुमचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असणार आहेत. मग ते वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात की ट्रू फॉल्स असेल, मॅच द पेअर असेल. आता सरांनी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे खूप छान पद्धतीने. आणि या प्रकारामध्ये या लेसन मध्ये अशा प्रकारे ट्रू ऑर फॉल्स येऊ शकतात क्वेश्चन. हे बोर्ड एक्झाम्स मध्ये आलेले क्वेश्चन ह्या टाईप मध्ये आपल्याला या वर्षीच्या क्वेश्चन पेपर मध्ये येऊ शकतात. तर आपल्याला माहिती आहे की एज्युकेशनल प्लॅनिंगच्या मध्ये सर्वात महत्वाचे काय आहेत तर ऑब्जेक्टिव्ह आहेत. त्यामुळे फर्स्ट स्टेटमेंट कोण वाचेल का? दिसतंय तुम्हाला स्क्रीनवर? The most important factor in educational planning is objectives. हा, सर्वात महत्वाचं काय आहे तर ऑब्जेक्टिव्ह आहे. तर इज द स्टेटमेंट ट्रू ऑर फॉल्स? It's true, ma'am. It's true. Yes, correct. True statement. The second one, formative evaluation is done at the end of the year. Is it true or false? False, ma'am. False, It's ma'am. false. Also, madam. False. Yes, correct. So formative evaluation and summative evaluation are 2 types of evaluation, as we all know. Formative evaluation is It's continuous continuously process. goes evaluation. Correct, continuous process. And summative evaluation ही वर्षाच्या शेवटी जे आपण इव्हॅल्युएशन करतो ऍट द एंड ऑफ द टर्म, ऍट द एंड ऑफ द इयर, त्याला काय म्हणायचं? समेटिव्ह इव्हॅल्युएशन. तर म्हणून फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन बद्दल जे हे स्टेटमेंट दिले ऍट द एंड ऑफ द इयर ते काय आहे? फॉल्स आहे. त्यानंतर एज्युकेशनल प्लॅनिंग ऑब्जेक्टिव्ह आर ऑलवेज ऍट द सेंटर प्लेस. तर हे विधान ट्रू आहे का फॉल्स आहे स्टेटमेंट? ट्रू आहे सर. ट्रू आहे मॅम. True आहे. Objectives are very important, so they must be at the center place, isn't it? So it is a true statement. Then the next one, annual planning should not be flexible. False. Is it true? False. False. It's false. Correct. So annual planning means what? Yearly planning. Okay. Annual planning means what? Yearly planning. So yearly planning, annual planning, it should be flexible because it depends on situations, it depends on the
number of periods available, the various kinds of programs which are conducted in the school, and also it depends on teachers' creativity and all the things. So it should be flexible. म्हणजे प्रत्येक वेळी जे वार्षिक नियोजन आहे ते अगदी रिजिड आणि फिक्सच असायला पाहिजे असं नाही, तर त्याच्यात आपण बदल सुद्धा केले पाहिजेत. वेळोवेळी काळाला अनुसरून, परिस्थितीला अनुसरून आपण त्याच्यात बदल केले पाहिजे. म्हणून ती कन्सेप्ट नीट लक्षात ठेवा की इट शुड बी फ्लेक्झिबल. देन द नेक्स्ट वन इज स्टेटमेंट. इफेक्टिव्ह टीचिंग डिपेंड्स अपॉन द प्रॉपर प्लॅनिंग. Yes, ma'am, it's true. ट्रू स्टेटमेंट. म्हणजे आपल्याला जर इफेक्टिव्ह टीचिंग हवं असेल तर आपण त्याचं प्रॉपर प्लॅनिंग केलं तरच ते इफेक्टिव्ह टीचिंग आपण अचीव्ह करू शकतो. हो की नाही? सो दिस स्टेटमेंट इज ऑल्सो ट्रू. देन द लास्ट वन, Evaluation is not an integral part of teaching learning. False. नॉट अन इंटिग्रल पार्ट. इंटिग्रल पार्ट म्हणजे काय? त्याचा अविभाज्य घटक. इंटिग्रल पार्ट म्हणजे त्याचा हा. So is it evaluation, is it integral part? Yes, ma'am. Yes. So evaluation is an integral part of teaching learning process. So त्याचा एक भागच आहे. हो की नाही? त्याला वेगळं आपल्याला काढता येऊ शकत नाही. So it is a true statement. It is not an integral part means it is false statement. Is it right? Yes, ma'am. Yes, Correct. ma'am. Now let us see the मॅम हा बोल. फॉल्स आहे ना? False statement, correct. It is false. Fill in the blanks. First one, introduction should be based on dash of the students. Introduction, Previous knowledge. correct. It is a first step of lesson planning, right? So it should depend upon the previous knowledge of the students. The relation of previous unit with the present unit shows dash knowledge of the students. काय येईल तिथे? The relation of previous unit or present unit. Previous unit आणि present unit. हे Previous केव्हा knowledge करतो of the आपण? student. हा? Previous knowledge of the student. Yes. Very Previous good. knowledge. Correct. Because in the introduction itself, we form the link between the previous knowledge and present unit, isn't it? Previous unit and present unit. By revision. It's a type of revision. It's a type of the questions which are asked on the previous unit and we try to link it. बरोबर? आपण आधीच्या युनिटवर प्रश्न विचारतो आणि पुढच्या युनिटशी त्याला काय करतो? लिंक करतो. त्याला काय म्हणायचं? प्रिव्हियस नॉलेज. फिल इन द ब्लँक काय येणार आहे? Previous knowledge. प्रिव्हियस नॉलेज. ओके. मग अशा प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन इथे येऊ शकतात. आता आपण पाहूया 3 मार्क्स क्वेश्चन. साधारणपणे जर तुम्ही क्वेश्चन पेपर जर पाहिले तर प्लॅनिंग आणि इव्हॅल्युएशन वर 3 मार्काचे आणि 4 मार्काचे जास्त करून क्वेश्चन्स आलेले आहेत. तर विच फर्स्ट क्वेश्चन इज विच फॅक्टर्स विल यू कन्सिडर व्हाईल प्रिपेअरिंग इयर प्लॅन. आता पहा, इयर प्लॅन जर आपण डोळ्यासमोर आणला, ती कन्सेप्ट जर डोळ्यासमोर आणली तर व्हॉट इज इयर प्लॅन? Year plan is nothing but the structure of the overall whole year of teaching and learning of English. संपूर्ण वर्षामध्ये इंग्लिश विषयाशी संबंधित काय काय करणार आहात त्याचा काय आहे तो आराखडा आहे. So it is a year plan. So which are the things that are mentioned in the year plan? Which should be things mentioned in the year plan? काय काय असलं पाहिजे? तर संपूर्ण वर्ष जर आपण त्याच्याकडे पाहिलं, निरीक्षण केलं तर संपूर्ण वर्षामध्ये काही सुट्ट्या असतात. सो नंबर ऑफ हॉलिडेज आर देअर. जर हॉलिडेज आपण त्यातनं डिलीट केले तर त्याचे वर्किंग डेज आपल्याला मिळतात. मग आउट ऑफ दोज वर्किंग डेज हाऊ मेनी नंबर ऑफ पीरियड्स आर अवेलेबल फॉर टीचिंग ऑफ इंग्लिश दॅट वी कॅन डिसाइड. देन व्हॉट कंटेंट वी डिसाइड. सो द कंटेंट, टोटल टॉपिक्स that we have to consider throughout the year. We have to teach all these syllabus. So syllabus should be divided into the units and number of periods are required for teaching of this syllabus. So in this way
वी हॅव टू डू इयर प्लॅनिंग. तर या क्वेश्चन मध्ये कोणाला शंका आहे का? कशा प्रकारे लिहायचं कळलं उत्तर? मॅडम तुम्ही आता म्हटलात फक्त म्हणजे डेज आणि वर्किंग डेज आणि हॉलिडेज हे इयर प्लॅनिंग मध्ये येतात. मग ऑब्जेक्टिव्ह आणि ते कंटेंट वगैरे हे नाही लिहायचं? ऑब्जेक्टिव्ह, कंटेंट सगळं येतं किती युनिट्स आहेत? नंबर ऑफ युनिट्स. करेक्ट. सिलेबस मध्ये काय काय येतं? तर नंबर ऑफ युनिट्स येतात, त्यानंतर आपले ऑब्जेक्टिव्ह येतात, बरोबर. त्यानंतर मेथड येते. सिलेबस म्हणलं की ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्यात. मेथड येते, इव्हॅल्युएशन टेक्निक्स येतात. आलं लक्षात? These are the things which are included in the syllabus itself, right? अजून कोणाला शंका आहे काही याच्यात? No. Okay, let's move to the second question. What is the explain the year planning. परत सांगायचंय का year planning? year planning तुम्हाला परत हवंय का? No. तुमच्याकडे फॉर्मॅट आहे त्याचा? Yes, madam. इयर प्लॅनचा फॉर्मॅट. year plan एकदा थोडक्यात सांगते, लक्ष द्या. year plan is the design of the teaching learning of subject throughout the year. So throughout the year we plan the teaching learning of English subject. So the total number of holidays, the total number of working days, the number of periods, the syllabus, the total number of units, objectives, methods, then various kinds of activities, various kinds of celebrations of various days, then evaluations, exams, then curricular activities, extracurricular activities, all these things are included in the year plan. Okay, so what are we doing related to English subject? Various kinds of things we do throughout the year. We take the English test, oral test, written test, then we arrange some competitions like essay writing competition, handwriting competitions. Then we also arrange some demonstrations, some displays, some activities related to our subjects. English Day celebration is there. So all these things we plan before we start the year. That is called as year plan. लक्षात आलं तुमच्या आता? Yes, ma'am. Now we go to next question. Importance of planning. Now, according to us, what is the actual importance of planning? There are so many points. Why we should do planning? What are the benefits of planning? Why planning is important? Planning is important to first of all we decide certain aim and objective. Then we try to we plan the activities to achieve those objectives. Then after we finish the process, after we conduct those activities, then we evaluate up to which standard we have achieved those objectives. That is called as evaluation. So this is the importance of planning. सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे teaching effectively, teaching efficiency is increased. Then objectives are achieved. We can decide the time required to achieve the objectives. म्हणजे आपल्याला एक विशिष्ट जे काही ध्येय गाठायचंय ते किती काळ आपल्याला लागणार आहे, किती नंबर ऑफ पिरियड्स आपल्याला लागतील, किती डेज लागतील, किती वीक्स लागतील, हे टाइम आपण मॅनेजमेंट त्याच्याद्वारे करत असतो. त्यानंतर व्हेरियस टीचिंग लर्निंग प्रोसेसेस, ऍक्टिव्हिटीज आपण डिसाइड करतो बिफोर वी एंटर द क्लासरूम. वी प्लॅन एव्हरीथिंग. सो इट हेल्प्स अस टू अचीव अवर ऑब्जेक्टिव्ह. आपण कोणत्या प्रकारे मुलांचं इव्हॅल्युएशन करायचं त्याचं पण आपण प्लॅनिंग करतो. सो टेस्ट कॅन बी प्लॅन्ड इन ऍडव्हान्स. कोणत्या ऍक्टिव्हिटीज करिक्युलर असतील, एक्स्ट्रा करिक्युलर असतील त्या आपण डिसाइड करतो. त्याचं देखील प्लॅनिंग आपण करत असतो. So everything, all these things we decide beforehand. It saves our time and it reduces the chances of mistakes, the chances of failure.
we reduce our mistakes. We improve the efficiency. We try to improve the results of our students. Okay, so there is no fear in teaching learning process. As it is a foreign language, sometimes there is a fear of learning this language. So we try to reduce this fear with the help of planning. प्लॅनिंग केल्यामुळे आपल्या जे काही पुढच्या आपण म्हणतो की चुका असतील त्या आपण टाळण्याचा प्लॅनिंग मधनं प्रयत्न करत असतो. जास्तीत जास्त सक्सेस कसं होईल याच्यासाठी आपण प्लॅनिंग आपल्याला उपयोगी पडत असतो. ओके, ह्याच्यात कोणाला शंका आहे? तुम्हाला लक्षात आलं उत्तर कसं लिहायचं ते? मॅम हे म्हणजे मॅडम गायडन्स साठी पण उपयोगी येऊ शकतं ना, टीचर्सना गायडन्स करण्यासाठी? येस येस. Importance of planning. Why a teacher should plan? Why a teacher should plan? Teacher understands what are the points which can be beneficial in our teaching learning. कोणते धोके आहेत, कोणते फायदे आहेत, शिकवत असताना मुलांना कुठे चुकू शकतात मुलं, या सगळ्या गोष्टी टीचरला अधिक कळतंय आणि म्हणून टीचर प्लॅनिंग करते की आपल्याला ह्या ऍक्टिव्हिटीज घ्याव्या लागतील, हे आपल्याला टेस्ट अशा प्रकारे मुलांची घ्यावी लागेल, अशा प्रकारे मुलांना शिकवावं लागेल, त्याला म्हणायचं प्लॅनिंग. आणि राईट वेने टीचिंग करण्यासाठी पण प्लॅनिंग लागेल. येस, करेक्ट. आफ्टर वी लर्न समथिंग, आफ्टर एक्झिक्युशन, आफ्टर इम्प्लिमेंटेशन, जेव्हा आपण शिकवतो तेव्हा आपल्याला समजतं की अरे अजून वेगळी काहीतरी मेथड वापरायला पाहिजे. वी मॉडिफाय आवर मेथड ऍज अ टीचर. ओके, सो मॉडिफिकेशन इज ऑल्सो डन आफ्टर दॅट. पण इम्पॉर्टन्स ऑफ प्लॅनिंग काय आहे? तर इट सेव्स टाइम, इट रिड्युसेस द फेल्युअर, it improves teaching efficiency, it helps to plan curricular activities, it helps to plan the test, it helps to plan the teaching learning process, it helps to plan the teaching materials. अशा प्रकारे आपल्याला उत्तर लिहायचंय. लक्षात आलं? ओके मॅडम. हा, लेट्स गो टू द नेक्स्ट क्वेश्चन. 3 मार्क आहेत ना या उत्तराला. What is annual unit and monthly planning? हा पण 3 मार्काचा क्वेश्चन आहे. आणि एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ एन इयर प्लॅन असा पण क्वेश्चन बोर्ड एक्झाम मध्ये आलेला आहे. सो इयरली प्लॅनिंगची कन्सेप्ट काय आहे? तर ह्याच्या आधी सुद्धा आपण पाहिलं, अॅन्युअल प्लॅनिंग बद्दल आपण पाहिलेलं आहे. तर इयरली प्लॅनिंग मध्ये आपण सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे सिलेबस वी हॅव टू डिव्हाइड, then we have to decide the aims and objectives. For everything we give equal weightage. We give equal weightage to teaching each and every unit. We give equal weightage to all the we can say objectives. आता हे नॉलेज, कॉम्प्रिहेन्शन, अप्लिकेशन, स्किल, इंटरेस्ट आणि ऍटिट्यूड हे काय आहे? ऑब्जेक्टिव्ह. येस, करेक्ट. सो वी गिव्ह इक्वल वेटेज टू ऑब्जेक्टिव्ह. फक्त आपण माहिती देतो का मुलांना संपूर्ण वर्षभर? तर नाही. आपण मुलांना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करायला प्रवृत्त करतो, मुलांना विशिष्ट विषयाची आवड निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतो, आपण त्यांचं वेगवेगळ्या प्रकाराने मूल्यमापन करतो, टेस्टिंग करतो. सो इक्वल वेटेज इज गिव्हन टू ऑल द ऑब्जेक्टिव्ह. मेथड्स वेगवेगळ्या आपण वापरतो, त्याला सुद्धा इक्वल वेटेज दिलेलं आहे. नंतर वी डू सेलिब्रेशन ऑफ स्पेशल डेज लाईक गांधी जयंती अँड इंडिपेंडन्स डे. सो वी ऑल्सो सेलिब्रेट दीज डेज. वी गिव्ह इक्वल वेटेज टू ऑल दीज थिंग्स. सिलेबस, लर्निंग एक्सपिरियन्सेस, इव्हॅल्युएशन, या सगळ्याचा समावेश हा इयरली प्लॅनिंग मध्ये आपण केला पाहिजे. को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असतील, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असतील. आपल्याला अॅन्युअल फंक्शन मध्ये आपण इंग्लिशवर एखादा रोल प्ले बसवू शकतो, त्यानंतर इंग्लिश पोएम्स वर एखादा डान्स बसवू शकतो. सो हे सुद्धा काही ऍक्टिव्हिटीज आपल्याला इयरली प्लॅनिंग मध्ये अरेंज करता येतात. इयरली प्लॅनिंग बद्दल कोणाला शंका आहे का? एखादा पॉइंट समजला नाही असं? मॅडम इथे तुम्ही पॉइंट्स मध्ये ते इथे आन्सर्स दिलेत ना,
हे असे हा. पॉइंट मध्ये दिल्यानंतर मार्क्स मिळतील की ते एक्सप्लेन करावे लागेल? नाही, पॉइंट्स एक्सप्लेन करायला लागतील. आता Points इक्वल आपले explain करा. वेटेज टू नॉलेज, कॉम्प्रिहेन्शन, ऍप्लिकेशन स्किल, इंटरेस्ट आणि ऍटिट्यूड हे परत एक्सप्लेन करावं लागेल का? हा, साधारण एक आता 3 मार्काला तुम्हाला 120 to 160 वर्ड्स मध्ये आन्सर लिहायचंय की नाही, हो. बरोबर? तर त्यासाठी म्हणून आपल्याला प्रत्येक मुद्द्याचे 2-3 ओळीमध्ये एक्सप्लेन करावं लागेल. आता इक्वल वेटेज टू ऑल दीज ऑब्जेक्टिव्ह हे आपल्याला 1-2-3 ओळींमध्ये एक्सप्लेन करता येईल की equal weightage is given to all the objectives like knowledge, comprehension, the questions, the learning activities. सगळ्यात आधी काय? Learning activities. Learning activities are arranged so as to improve their knowledge, so as to increase their comprehension. आता समजा रीडिंग स्किल असेल तर आपण अनसीन पॅसेज मुलांना वाचायला देतो, ज्याच्यातून त्यांचं कॉम्प्रिहेन्शन स्किल डेव्हलप होतं, ओके नाही? अशा प्रकारे आम्ही वेगवेगळ्या ऑब्जेक्टिव्हवर वेगवेगळ्या वेटेज दिलेलं आहे, इक्वल वेटेज दिलेलं आहे. फक्त एकाच ऑब्जेक्टिव्हला धरून आम्ही इयर प्लॅनिंग केलेलं नाहीये असं आपल्याला सांगायला लागेल. ऍप्लिकेशन ऑब्जेक्टिव्ह इज ऑल्सो इन्क्लुडेड इन द इयर प्लॅनिंग, isn't it? What is application? उपयोजन, isn't it? मॅडम Some म्हणजे आता हे activities which some activities are arranged in the classroom, role play, dialogue, speech, so that the students actively participate and apply their knowledge. Okay, मिमिक्री. yes, correct. Apply joke telling, है ना? मॅडम So पण they आता apply their knowledge. 4 मार्काला प्रश्न असेल ना मॅडम, तर ह्यातले हा. आपण आपले किती मुद्दे आले पाहिजेत? म्हणजे आता 4 इथे मार्काला तुम्ही आता इयरली प्लॅनिंग 3 मार्काला 3ही विचारलेले आहेत, ओके नाही? तर 1-1 मार्काला प्रत्येक येईल, अॅन्युअल, युनिट आणि मंथली. पण नुसतं जर इयर प्लॅनचं तुम्हाला जर क्वेश्चन आला 3 मार्काला, तर तुम्ही 3 मुद्दे एक्सप्लेन करून लिहा ना, ओके नाही? ओके. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ इयर प्लॅन. कोणतेही 3 मुद्दे तुम्ही एक्सप्लेन करून लिहा विथ एक्झाम्पल. जेव्हा तुम्ही एक्झाम्पल्स एक्सप्लेन करता की नाही, एक्सप्लेनेशन मध्ये एक्झाम्पल्स देता, तेव्हा त्याला जास्त वेटेज येतं आणि तुम्हाला ती कन्सेप्ट कळली आहे हे एक्झामिनरला समजतं. त्यामुळे एक्झाम्पल्स जास्तीत जास्त तुम्ही त्याच्यात इन्क्लूड करा. मॅडम मग जसे मी आम्ही आता 3 मुद्दे ना अचूक एक्सप्लेन केले आणि पुढच्या मुद्द्यांना आम्ही हातच नाही लावला, तर तिथे मार्क पडतील का? कारण मुद्दे तर इथे भरपूर आहेत. हो, बरोबर आहे. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ अन इयर प्लॅन. तर साधारणपणे आपण जर पाहिलं तर सगळे मुद्दे हे एकमेकांशी निगडीत आहेत. प्रमुख मुद्दे कोणते आहेत याच्यामध्ये? तर ऑब्जेक्टिव्ह, सिलेबस आणि सिलेबस, ऑब्जेक्टिव्ह, ऍक्टिव्हिटीज आणि इव्हॅल्युएशन हे बेसिक मुद्दे आहेत. ते सगळे एकमेकांशी निगडीतच आहेत. आता जे नंबर ऑफ पिरियड्स आहेत ते सगळे एकमेकांमध्ये येणारच आहेत. त्यामुळे प्रमुख हे 4 मुद्दे यायला पाहिजेत असं मला वाटतं, की सिलेबस, ऑब्जेक्टिव्ह, ऍक्टिव्हिटीज आणि इव्हॅल्युएशन. आलं लक्षात? ओके. हा. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे युनिट प्लॅन. युनिट प्लॅन मध्ये युनिट एखादं आपल्याला माहितीये की संपूर्ण जो सिलेबस असतो, तुम्ही आता टेक्स्ट बुक बघितलेले आहेत, संपूर्ण जो सिलेबस असतो तो सिलेबस युनिट मध्ये डिव्हाइड केलेला आहे, हो की नाही? एकेका टेक्स्ट बुक मध्ये साधारण 3-3, 4-4 युनिट्स आहेत आणि प्रत्येक युनिट मध्ये काही 6 to 7 नंबर ऑफ लेसन्स आहेत. हे तुम्हाला माहिती आहे ना? Yes, ma'am. माहितीये? सो हाऊ टू टीच इच युनिट. हे जे एका युनिट मध्ये 5 ते 6 लेसन आहेत, त्याचं प्लॅनिंग काय करायचं, ते किती वेळ शिकवायचे, किती आठवडे शिकवायचे, मग ते शिकवण्यामागचं उद्दिष्ट काय असलं पाहिजे, मग ते शिकवत असताना कुठली मेथड वापरली पाहिजे, मग हे युनिट शिकवत असताना कोणत्या ऍक्टिव्हिटीज आपण घेतल्या तर ते जास्त सपोर्टिव्ह होईल, मग या युनिट टेस्ट कशी घ्यायची, कशा पद्धतीने घ्यायची,
तर त्याला म्हणायचं युनिट प्लॅन. अ युनिट मे लास्ट फॉर अ वीक ऑर 2. काही युनिट छोटे असतात, काही एका आठवड्यात, काही 2-3 आठवड्यामध्ये संपतील. इट डिपेंड्स ऑन सब्जेक्ट मॅटर. बरोबर. मॅडम इयरली प्लॅन पॉइंट जर आला तर डिस्क्राईब करताना इयरली प्लॅन डिस्क्राईब किंवा राईट डाऊन करताना आन्सर मध्ये तिन्ही प्लॅन आले पाहिजे का? युनिट प्लॅन, मंथ प्लॅन आणि नाही, annual? इयरली प्लॅन मध्ये इयर प्लॅनच सांगायचं. इजंट इट? ओके. आता युनिट प्लॅनचं समजलंय का? युनिट प्लॅन मध्ये काय काय यायला पाहिजे हे समजलंय का? इट कन्सिडर्स कंटेंट, ऑब्जेक्टिव्ह, मेथडॉलॉजी अँड टेस्ट. हे समजलंय? व्हॉट इज अ युनिट ते आधी लिहायला लागेल. युनिट इज अ लार्ज सब डिव्हिजन ऑफ अ सब्जेक्ट मॅटर. बरोबर. इट हॅज अ युनिकनेस. आता समजा एक पोळी जर समजा आपण बघितली, अख्खी एक गोल पोळी डोळ्यासमोर आणा. त्या पोळीचे आपण 2 भाग केले, 4 भाग केले, हो की नाही? परंतु ती वेगवेगळ्या भागामध्ये आपण विभागली, तर ती पोळी म्हणजे युनिट आहे आणि त्याचे वेगवेगळे भाग आहेत ते काय आहेत? त्याचे सब युनिट आहेत. परंतु ती पोळी जर समजा आपण एक संध बघितली तर इट हॅज अ युनिकनेस. त्या पोळीमधले जे 4 भाग आहेत ते त्या सगळ्याचे कंटेंट सेमच आहे. ते एका पोळीचे 4 भाग झाले. इट हॅज द सेम कंटेंट, इट हॅज युनिकनेस, इट हॅज सेम सब्जेक्ट मॅटर अँड इट हॅज होलनेस. संपूर्ण ते एका विशिष्ट अशा आपण म्हणतो की आयडियाशी जोडले गेलेले आहेत. सो युनिट इज अ होल. युनिट हॅज युनिकनेस, इट हॅज होलनेस. आलं लक्षात? सो अ युनिट प्लॅन it considers the whole unit, isn't it? It considers the whole unit. एक युनिट कशा पद्धतीने किती नंबर ऑफ पिरियड्स मध्ये शिकवायचं, कोणती मेथड वापरायची, कोणते ऑब्जेक्टिव्ह वापरायचे, हे आपल्याला तिथे सांगायचं आहे. हे लक्षात आलं सगळ्यांच्या? मॅम मॅम बोल. हॅलो, युनिट प्लॅन आणि लेसन प्लॅन एकच ना मॅम, का वेगळं? आपण आता पुढे बघूया हळूहळू, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. युनिट प्लॅन आणि लेसन प्लॅन वेगळं आहे. ते 2 वेगळे आहेत. ओके. लेट अस सी द नेक्स्ट वन. इट इज मंथली प्लॅनिंग. बघा आता मंथली प्लॅनिंग सुद्धा एक विशिष्ट प्रकारचं प्लॅनिंग आहे. आपण इयरली प्लॅनिंग मध्ये पाहिलं की संपूर्ण वर्षाचं प्लॅनिंग केलेलं असतं, जून पासून ते एप्रिल पर्यंत. बरोबर. मग जून महिन्यात काय शिकवायचं, जुलै महिन्यात काय शिकवायचं, ऑगस्ट महिन्यात काय शिकवायचं, हे आपण इयर प्लॅनिंग मध्येच ठरवलेलं असतं. एक ढोबळ आराखडा दिलेला असतो. परंतु मंथली प्लॅनिंग मध्ये आपण डिटेल आपण त्याचं प्लॅनिंग करायचं आहे. ऍट द बिगिनिंग ऑफ एव्हरी मंथ मंथली प्लॅनिंग इज डन. समजा जून महिना असेल तर जून महिन्याच्या सुरुवातीला जून महिन्यामध्ये मी काय काय शिकवायचं आहे हे मी समोर इयर प्लॅनला समोर ठेवून लिहिणार आहे. त्याला म्हणायचं मंथली प्लॅनिंग. मग या महिन्यामध्ये मी किती सिलेबस कव्हर करणार आहे या माझ्या पुस्तकातला, मग त्यातले किती आठवडे मी एक धडा शिकवणार आहे, मी कोणते कोणते उपक्रम घेणार आहे, मी कोणते कोणते स्पर्धा घेणार आहे, मी चाचणी मुलांची कशी घेणार आहे, टेस्ट कशी घेणार आहे, मला कोणती उद्दिष्ट गाठायची आहेत, की मुलांना द स्टुडंट्स मस्ट बी एबल टू participate in the role play. They should present the role play based on that particular story. हे माझं ऑब्जेक्टिव्ह आहे. ते मला अचीव्ह करण्यासाठी किती आठवडे लागतील, या पद्धतीचं एक मंथली प्लॅनिंग आहे. मी टेस्ट कोणती घेणार आहे, ऍक्टिव्हिटीज कोणत्या घेणार आहे, हाऊ मेनी नंबर्स ऑफ पिरियड्स, त्याचं माझं टाइम प्लॅनिंग मॅनेजमेंट काय आहे, हे सगळं मंथली प्लॅनिंग मध्ये आपल्याला करायचं आहे. हे समजलं का तुम्हाला? कसे मुद्दे लिहायचे समजलं? We should divide the syllabus across the weeks in that particular month. एका महिन्यामध्ये 4 ते 5 आठवडे असतात. बरोबर. मग पहिल्या आठवड्यात मी कुठले पॉइंट शिकवणारे विशिष्ट धड्यातले, दुसऱ्या आठवड्यात कुठले पॉइंट शिकवणारे, तिसऱ्या आठवड्यात कुठले, मग पुढे नवीन धडा सुरू करणार. अशा प्रकारे एका संपूर्ण महिन्याचं प्लॅनिंग
आपल्याला मंथली प्लॅनिंग मध्ये करायचं. हे लक्षात आलं तुमच्या? मॅम इथे ना आपण युनिट्स डिवाइड करणार, म्हणजे वीक मध्ये युनिट्स कोणते कोणते शिकवणार. सिलेबस सिलेबस डिवाइड करणार. मग त्यामध्ये मॅडम ते ग्रामर आपल्याला शिकवायचं असतं ना, ते कसं म्हणजे डिवाइड करणार आपण? हो, ग्रामर कॅन ऑल्सो बी, वी कॅन अलॉट सम नंबर ऑफ पिरियड्स ऑफ ग्रामर. आता जर नवीन पद्धतीची तुम्ही टेक्स्टबुक जर पाहिली तर इंटिग्रेटेड आहेत ती टेक्स्टबुक. So grammar is not separated. So while teaching that particular unit, wherever that grammar part comes, we allot some number of periods to grammar also. नवीन पुस्तकात असंच Suppose, आहे. for example, simple present tense आहे. Okay, नाही? Some antonyms are there sometimes. Sometimes the phrases are there. We have to teach these things with the help of lesson, isn't it? So we'll also allot some number of periods for grammar also. It is a part of unit. Okay. Yes, ma'am. We can plan some activities and evaluation test for these topics. मॅम, आपण हे इयरली प्लॅन बनवतो, मंथली प्लॅन बनवतो, ते बनवलेला फॉर्मॅट बघायला मिळू शकेल का? म्हणजे जास्त समजेल. हो, आपण ह्याच्याप्रमाणेच फॉर्मॅट आता म्हणजे आपल्या डोळ्यासमोर आणू शकतो की महिनावरती लिहिलेला आहे जून. त्यानंतर लेफ्ट हँड साइडला टॉपिक आपण लिहिलेला आहे. कॉलम वाईज जर आपण बघितलं तर देर इज अ टॉपिक, देर इज अ ऑब्जेक्टिव्ह, देन देर इज ऍक्टिव्हिटी, देन देर इज इव्हॅल्युएशन टेक्निक ऍक्टिव्हिटी. अशा प्रकारे आपण कॉलम मध्ये तयार करू शकतो मंथली प्लॅन. सर मॅम असा प्रश्न पडू शकतो का, म्हणजे ते चार्ट वाईज लिहा असं? हा, प्रिपेअर फॉर्मॅट ऑफ मंथली प्लॅनिंग. इट्स नॉट सो मच डिफिकल्ट. तुम्हाला जर कन्सेप्ट कळली ना, तर तुम्ही कन्सेप्ट कळल्यानंतर हा प्लॅन अगदी सहज बनवू शकता, जसं मी आता तुम्हाला सांगितलं. ओके ओके ओके. हा, कन्सेप्ट आधी लक्षात घ्या, मग तुम्ही प्लॅन सहज. आणि इट्स नॉट सो मच रिजिड फिक्स फॉर्मॅट. या पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्मॅट बनवला तरी इट रिफ्लेक्ट्स द मंथली प्लॅनिंग कन्सेप्ट. So you will get mark for that. How many objectives will be right? Objectives म्हणजे आपण टॉपिक वाईज लिहितोय की नाही मंथली प्लॅनिंग मध्ये. आता समजा एक महिना असेल, तर एक महिन्यामध्ये वीक 1, वीक 2, वीक 3. वीक 1 मध्ये कुठला टॉपिक आहे, त्याचे काय ऑब्जेक्टिव्ह आहेत ते त्याच्या समोर येत. आलं लक्षात? हाऊ मेनी असं आपण ठरवू नाही शकत. ओके, है ना? मॅडम एक मिनिट. त्यानंतर ऍक्टिव्हिटीज येतील, त्या ऑब्जेक्टिव्हच्या समोर ऍक्टिव्हिटी येईल, त्याच्या समोर इव्हॅल्युएशन टेक्निक येईल. बरोबर? पालवणकर मॅम, एक मिनिट. मागच्या विद्यार्थिनीचा जो प्रश्न होता की असा प्रश्न येतो का, राईट द फॉर्मॅट ऑफ मंथली प्लॅन, युनिट प्लॅन और इयरली प्लॅन? हो सर, येऊ शकतो तो. हा, येऊ शकतो, परंतु अद्याप कधी तो प्रश्न 2018 पासून कधी विचारला गेलेला नाहीये. पण दे कॅन पुट सच काइंड ऑफ क्वेश्चन. हा, तेवढं फक्त एक लक्षात. इट इज अ स्किल बेस्ड क्वेश्चन. येस मॅडम, आला तर एखाद्या टिपिकल एखाद्या म्हणजे वर्गावर येईल का, म्हणजे 5वीच्या वर्गावर? असं मला वाटत नाही. नाही, तसं असं नाही यायचं. असं टिपिकल तसं नाही आहे. येस प्लीज गो अहेड. Do you understand monthly planning, girls, students? Yes, ma'am. So should we go forward? मॅम, मंथली प्लॅनिंग जर प्रश्न आला असा तर आपण फॉर्मॅट मध्ये असं नेम ऑफ मंथ आणि खाली टॉपिक, ऑब्जेक्टिव्ह टू बी अचीव्ह आणि ऍक्टिव्हिटीज आणि हाऊ मेनी पिरियड असं फॉर्मॅट ड्रॉ करू शकतो का फक्त? येस, व्हाय नॉट? येस, करेक्ट. म्हणजे एवढं बाकीचं सगळं लिहिण्यापेक्षा फक्त ड्रॉ करून लिहिण्यापेक्षा ड्रॉ करेल.
नाही लिहिण्यापेक्षा किती मार्काला तो क्वेश्चन आहे की नाही त्याच्यावर इट डिपेंड्स. समजा 3 मार्काला असेल तर यू शुड राईट सम पॉइंट्स अँड देन यू ड्रॉ द फॉर्मॅट, इजंट इट? म्हणजे फक्त फॉर्मॅट जरी ड्रॉ केला तरी चालेल ना? बोथ आर नेसेसरी मॅम. हा येस, बिकॉज इट्स 3 marks 4 marks क्वेश्चन ना. So you should write some points and then draw the format according to my suggestion, isn't it? Yes, So that ma'am. you understand the concept and then you draw the format. Okay. Yes. So let's move forward. मॅडम After फक्त फॉर्मॅटच केला किंवा फॉर्मॅटच टाकला आणि बाकीचं लिहिलं नाही तर साधारणतः किती मार्क्स मिळतील? so you will lose your marks, no? So you try to write all the things. Why you get less marks, isn't it? आता टाइम कळलंय नाही की नाही, कन्सेप्ट कळले की नाही आता? कन्सेप्ट कळाली पण टाइम नाही मिळत तेवढा लिहिण्यासाठी. काय हा मग टाइम थोडा जरा रायटिंगची प्रॅक्टिस करायला पाहिजे तुम्हाला. ओव्हरऑलच मी ते सगळ्यांना पण सांगेन की ओव्हरऑल रायटिंगची प्रॅक्टिस थोडी जास्त ठेवा. 40 मार्काचा पेपर कव्हर होतो मॅडम, पण 1 तासात 20 मार्काचा कव्हर करायला थोडं प्रिपरेशन पण केलं तरी पण तो टाइम मॅनेज होतच नाही मॅडम. हा थोडस जरा अभ्यास आपण करण्याची जी पद्धत आहे की नाही, आपण काय करतो सतत वाचत राहतो. यू जस्ट गो ऑन रीडिंग. पण तसं न करता वाचून तुम्ही लिहायची प्रॅक्टिस केली तर ते जास्त बेनिफिशियल होईल. त्यामुळे लिहिण्याचा पण सराव होईल आपोआप. ओके ओके मॅम. तसा प्रयत्न करा. सो नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज द नीड ऑफ प्लॅनिंग? इट इज फॉर 3 marks. बघा प्लॅनिंग का आवश्यक आहे? सो प्लॅनिंग गिव्स अस सो मेनी थिंग्स. There are so many expectations from education field, so many issues in the education field. So for that, to solve those problems, solve those issues, we need planning. To bridge the gap between the success and failure, we need planning. सो कोणत्याही इन्स्टिट्यूटचं सक्सेस, कोणत्याही आपल्या आयुष्यातली गोष्ट असेल त्याचं सक्सेस हा प्लॅनिंगवरच अवलंबून आहे. फ्युचर, it saves time, money and energy. It provides us accuracy and it helps us to achieve the effective contribution of stakeholders. Stakeholders म्हणजे काय? And for transparency. आपल्याला माहिती टीचिंग लर्निंग इफेक्टिव्ह होण्यासाठी प्लॅनिंगची खूप गरज असते. मग प्लॅनिंग मध्ये टीचिंग लर्निंग इफेक्टिव्ह होण्यासाठी कोण कोण आपल्याला मदत करतं? तर शिक्षक आहे, विद्यार्थी आहे, पालक आहे. असे वेगवेगळ्या लोकांचे आपल्याला तिथे समूहाचा आपल्याला मदत होणार आहे प्लॅनिंगसाठी. तर प्रत्येकाचं इफेक्टिव्ह कॉन्ट्रीब्युशन हे आपल्याला प्लॅनिंगमुळे घेता येतं की आपण काय काय प्रोग्राम करणार आहे. एखादी आपण पेरेंट्स मीटिंग घेणार आहे, पेरेंट्स समोर एखादे डिस्कस करणार आहे मुद्दा की मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा आहे. शिक्षकांच्या दृष्टीने प्लॅनिंग कसं महत्वाचं आहे. शिक्षकांनी सुद्धा त्यांची ड्युटी कशा प्रकारे बजावली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुद्धा. त्यानंतर वी कॅन टेक प्रॉपर डिसिजन. आपल्याला हे कळतं की आपल्याला हे शिकवायचं आहे तर कुठली पुस्तकं वाचली पाहिजेत, रिसोर्सेस, कुठलं टीचिंग मटेरियल आपल्याला वापरायचं आहे हे आपल्याला डिसाइड करता येतं. त्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी ठरवता येते. इट इज अ बिग पिक्चर ऍट अ ग्लान्स. प्लॅनिंगमुळे अनेक गोष्टी साध्य होतात. कुठली गोष्ट आपण घाईघाईने केली की त्याचा आपल्या चुकाच होत असतात. सो टू रिड्यूस द फेल्युअर, टू कीप आवर सेल्फ ऑन द ट्रॅक, टू अचीव द ऑब्जेक्टिव्ह, टू सेव्ह द टाइम, टू सेव्ह मनी, to save energy, for achieving the success in the education, to solve the problems, to have proper direction of our work, we need planning. हे समजलं का बघा? Yes, ma'am. हा. So let us move further. State the importance of unit plan for the teacher. टीचरसाठी युनिट प्लॅन का महत्वाचा आहे? एखादं युनिट मध्ये आपल्याला माहितीये की 5 ते 6 लेसन असतात. मग त्या युनिट प्लॅनचं प्लॅनिंग केल्यामुळे काय आपल्याला फायदे होतात?
तर अर्थातच टीचिंग लर्निंग हे इफेक्टिव्ह होतं, मिनिंगफुल होतं. बघा तुम्ही बघितलं असेल हे सगळे क्वेश्चन्स हे एकमेकांशी रिलेटेड आहेत सगळे. ते पुन्हा पुन्हा त्याच पद्धतीने ते क्वेश्चन्स वेगवेगळ्या प्रकारे विचारलेले आहेत. इम्पॉर्टन्स ऑफ प्लॅनिंग ऍट प्रायमरी लेवल, इम्पॉर्टन्स ऑफ इयर प्लॅन, इम्पॉर्टन्स ऑफ युनिट प्लॅन. काही मुद्दे हे सगळ्या उत्तरांमध्ये सिमिलरच येतात, हे तुमच्या लक्षात आलं असेल. सो युनिट प्लॅन हॅज सायकोलॉजिकल बेस. जसं मी तुम्हाला पोळीचं उदाहरण दिलं होतं की इट हॅज युनिकनेस, इट हॅज होलनेस. एक संपूर्ण युनिट म्हणून आपण त्याचा विचार करतो आणि त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त इफेक्टिव्ह टीचिंग लर्निंग करता येऊ शकतं. संपूर्ण चित्राकडे जेव्हा आपण चित्राचं निरीक्षण करतो आपण त्याचं जास्त लवकर समजतो. तसं मुलांना सुद्धा आपल्याला समजवायला सोपं जातं युनिट प्लॅनिंग करत असताना. म्हणून इट हॅज सायकोलॉजिकल बेस फ्रॉम होल टू पार्ट्स. आपण संपूर्ण युनिटकडे पाहतो, मग आपण वेगवेगळे त्याच्याशी संबंधित लेसन शिकवतो. इट हॅज सायकोलॉजिकल बेस. then it considers content, learning experiences, objectives. त्यामुळे एक सर्व दृष्टीने वेटेज, एक बॅलन्स्ड टीचिंग लर्निंग आपल्याला साध्य करता येतं. वी कॅन प्लॅन टाइम प्रॉपरली, की हे युनिट आपल्याला किती वेळात संपवायचं आहे आणि त्याला आपल्याला किती वेळ लागणार आहे. सो टाइम प्लॅनिंग इज ऑल्सो देअर. टीचिंग एड्स ऑल्सो कॅन बी प्लॅन्ड. तर या सगळ्या गोष्टी युनिट प्लॅन मध्ये शक्य होतात. ह्याचं आन्सर समजलं तुम्हाला कसं लिहायचं? हो मॅम. आता मी जे हे मुद्दे तुम्हाला सांगितलेत त्या मुद्द्यांचं तुम्ही तुमच्या शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे. परंतु काय उत्तर लिहायचं आहे ते समजून घेतलं की तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये उत्तर लिहिणं शक्य होणार आहे. आता टाइम प्लॅनिंग हे हा मुद्दा आहे. टाइम प्लॅनिंग मध्ये तुम्ही काय एक्सप्लेन करणार तो मुद्दा की द टीचर किती म्हणजे पिरियड्स आहेत आणि त्याच्याबद्दल आणि किती पिरियड्स आपले हॉलिडेज किती आहेत, वर्किंग डेज किती आहेत, नंबर ऑफ त्यामध्ये ते कसं, how many number of periods are available to teach one unit, and the teacher considers number of periods for teaching one unit, and she plans the sub units properly throughout those number of periods. एका युनिटचं विभाजन केलंय आणि मग मिळालेल्या पिरियड मध्ये ते सब युनिट्स कसे शिकवायचे त्याचं आपल्याला प्लॅनिंग करायचं. द टीचर डिवाइड्स युनिट इनटू सब युनिट्स अँड प्लॅन्स द नंबर ऑफ पिरियड्स अकॉर्डिंग टू इट. आणि मग त्याच्यात सगळ्याच गोष्टी आल्या. द ऍक्टिव्हिटीज आर देअर, देन द व्हेरियस ऍक्टिव्हिटीज आर प्लॅन्ड in that particular number of periods, tests are planned. ठीक आहे. मग नंतर पुढचा मुद्दा काय आहे? टीचिंग एड्स प्लॅनिंग. While teaching that particular unit, the teacher decides what kinds of teaching aids can be used. आता मागच्या तासाला तुम्ही पाहिलं की प्रिंट मटेरियल आहे, नॉन प्रिंट मटेरियल आहे, कोणते वापरायचे हे युनिट शिकवताना. त्याचं सुद्धा प्लॅनिंग आपल्याला युनिट प्लॅन मध्ये करता येतं. So do you understand? Is there anything which you don't understand or you don't know? सायकोलॉजिकल बेस नाही समजलं. सायकोलॉजिकल बेस. सायकोलॉजिकल बेस युनिट प्लॅन. एक युनिट हे एक मोठी कन्सेप्ट आहे. आपण संपूर्ण चित्राकडे जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला ते जास्त समजतं का ते चित्राचे भाग पाहिले की समजतं. संपूर्ण चित्राकडे पाहिल्यावर समजतं ना ते चित्र कशाचं आहे. का छोटे छोटे भाग समजतात. मग ते पूर्णाकडून भागाकडे असं युनिट प्लॅनिंगच्या मागचं तत्व आहे. युनिट प्लॅनिंगचं मूळ तत्व काय आहे? पूर्णाकडून भागाकडे. एक संपूर्ण युनिट त्याची काय कॅरेक्टरिस्टिक आहे ती समजून घ्यायची आणि मग त्याचे आपल्याला वेगवेगळे पार्ट्स हे शिकवायचे आहेत. ओके. लक्षात? हा. त्याला म्हणतात सायकोलॉजिकल बेस. होल, फ्रॉम होल टू पार्ट, अशा प्रकारे आपल्याला युनिट शिकवायचं. आलं लक्षात? हा. देन द नेक्स्ट इज युनिट नंबर 4, इव्हॅल्युएशन ऑफ द लर्नर.
सो व्हॉट इज मेंट बाय कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याचे मेरिट्स काय आहेत असं विचारलेलं आहे दुसऱ्या क्वेश्चन्स मध्ये. दोन्ही क्वेश्चन सारखंच त्याचा आन्सर येणार आहे. आता हे बघा 4th युनिट मध्ये सगळे ऑलमोस्ट 4 मार्क्स क्वेश्चन्स आहेत. त्याला वेटेज जास्त दिलेलं आहे कारण तो डिस्क्रिप्टिव्ह लेसन आहे. तर सीसी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर लगेच येतं कंटिन्युअस थ्रू आउट द इयर. आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे काय, इट कव्हर्स ऑल द आस्पेक्ट्स ऑफ स्टुडंट पर्सनॅलिटी. बरोबर. एखादा विद्यार्थी जर आपण डोळ्यासमोर आणला तर आपण फक्त त्याला किती लिहिता येतं हे लेखी परीक्षेमध्ये पाहिलं की त्याचं इव्हॅल्युएशन झालं का, तर नाही. त्या मुलाची आकलन क्षमता काय आहे, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकतो त्याच्या समोर असलेला, त्यानंतर तो फिजिकली फिट आहे का, तो मेंटली फिट आहे का. सो वी चेक द स्टुडंट फ्रॉम ऑल द साइड्स of his personality, all the aspects of his personality. That is called as scholastic as well as co-scholastic. बिहेवियर येणार नाही का मॅडम याच्यात? बिहेवियर येणार नाही का? हो, सगळं येणार आहे. आता हे बेसिक 3 डोमेन्स ऑफ ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला माहिती आहेत. कोणते कोणते आहेत 3 बेसिक डोमेन? बेसिक 3 कोणते असे आस्पेक्ट्स आहेत पर्सनॅलिटीचे की जे आपण विद्यार्थ्याचे घडवत असतो? बौद्धिक, भावनिक आणि कार्यात फिजिकल ना. बरोबर. तर कॉग्निटिव्ह, अफेक्टिव्ह आणि सायकोमोटर है ना. कॉग्निटिव्ह म्हणजे बौद्धिक, अफेक्टिव्ह म्हणजे भावनिक, मानसिक, आणि सायकोमोटर म्हणजे कारक कौशल्य. आलं लक्षात? बरोबर. तर ह्या सगळ्याचा मिळून आपल्याला त्याचं डेव्हलपमेंट करायची आहे. म्हणून इव्हॅल्युएशन मध्ये हे सुद्धा हे 3 आस्पेक्ट आले पाहिजेत. त्याला म्हणायचं कॉम्प्रिहेन्सिव्ह. ओके. सो कॉम्प्रिहेन्सिव्ह मीन्स स्कोलॅस्टिक ॲज वेल ॲज को-स्कोलॅस्टिक. स्कोलॅस्टिक मीन्स व्हॉट? सो इट्स रिलेटेड टू सब्जेक्ट मॅटर. स्कोलॅस्टिक इट रिलेटेड टू सब्जेक्ट मॅटर. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट, त्याच्यातलं नॉलेज, त्याच्यातले त्याचे स्किल्स हे सगळे येतील. को-स्कोलॅस्टिक म्हणजे काय? इट्स रिलेटेड टू अदर ऍक्टिव्हिटीज लाईक स्पोर्ट्स, आर्ट्स अँड ऑल दॅट. ओके. सो ऑल दीज थिंग्स कम अंडर कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन. सुरुवातीला तुम्ही माहिती द्यायची की कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय. तर कंटिन्युअस इज throughout the year evaluation is done. Throughout the year students development is checked, students progress is checked, right? Students growth development is checked. And comprehensive means it's related to the all round personality of the student. It deals with the scholastic as well as post-scholastic aspect of students' personality. Scholastic means the thing which is related to subjects, and co-scholastic is the things which are related to the other skills, other aspects of personality like sports, arts and all that. Okay. So through CCE आपल्याला माहिती आहे कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन मध्ये फक्त मुलांचं नॉलेज आपल्याला चेक नाही करायचं, तर we check all round personality, we check students thinking process, we check students problem solving skills, and it is overall throughout the year it is happening, it should happen, it should go hand in hand with the teaching learning process. Testing and teaching should go hand in hand. Testing and teaching should go hand in hand. It is used to develop the student. It is to improve the teaching learning process as well. आता काही आपण मगाशीच बघितलं की modified teaching method. Whenever teacher understands the students are lagging behind, the teacher can modify the process, modify the methods. बरोबर. समजा मुलाला स्पेलिंग तयार करता येत नाहीये शब्दांचं, तर शिक्षकाला जेव्हा हे कळेल तेव्हा शिक्षक त्याची मेथड बदलेल.
right? So it is modification of teaching learning methods. हा मुद्दा समजलाय तुम्हाला? येस मॅम. त्यानंतर it should be student centric. CCE should be student centric. स्टुडंट्सची गरज काय आहे? प्रत्येक स्टुडंट वेगळा वेगळा आहे. स्टुडंटची गरज काय आहे? त्याला स्पेलिंग येत नाहीये, याला वाचता येत नाहीये, याला लिहिता येत नाहीये, याला बोलता येत नाही. सो इट शुड बी स्टुडंट सेंट्रिक इव्हॅल्युएशन. सो यू ट्राय टू अंडरस्टँड ऑब्जेक्टिव्ह ऑफ CCE. हे समजले तुम्हाला? येस मॅम. So we'll go forward. Advantages of CCE, merits of CCE. Let us see what are the merits. So we try to develop good study habits in the students. की मुलांमध्ये काय कमतरता आहेत, तर मुलांना आपण एनकरेज करणं, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना असाइनमेंट देणं, त्यांना होमवर्क देणं, या पद्धतीने आपण मुलांमध्ये चांगल्या स्टडी हॅबिट्स निर्माण करायचा प्रयत्न करतो. वेळोवेळी आपण मुलांना प्रश्न विचारतो. त्यानंतर वेळोवेळी आपण मुलांची मूल्यमापन करतो आणि आपल्याला जेव्हा समजेल तेव्हा आपण वेळोवेळी त्या दुरुस्त करत जातो. सो त्यांना हळूहळू हे समजत जातं की आपली चूक काय आहे आणि आपण कुठपर्यंत पोहोचायचं आहे, कसं अभ्यास करायचा आहे. दॅट इज द मिस्टेक्स दे लर्न फ्रॉम द मिस्टेक्स. लक्षात. सो फीडबॅक, CCE मुळे टीचरला खूप चांगला फीडबॅक मिळतो की मुलांची इम्प्रुव्हमेंट किती झालीये, आपल्या शिकवण्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट करायला हवीये का, हेच कंटिन्यू ठेवायचं. हा एक खूप चांगला फीडबॅक टीचरला मिळत असतो. सो टीचर यूज द फीडबॅक अँड इम्प्रूव्ह द टीचिंग मेथड्स. ओके. Also evaluation methods the teacher can modify. त्यानंतर all round aspects of personality are checked in CCE. फक्त information, फक्त writing skill नाही check होत. All aspects are checked. It is done throughout the year. We develop good study habits and it is beneficial for the slow learners. Because they are improved, they get improved throughout the year. हे समजले तुम्हाला? CCE चे फायदे काय आहेत ते समजले? Let us see the next question. ब्लूप्रिंट बद्दलचा क्वेश्चन आहे. व्हॉट इज अ ब्लूप्रिंट? तर व्हॉट इज अ ब्लूप्रिंट हे साधारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बेसिकली आता आपल्याला ह्या ब्लूप्रिंट बद्दलचा एक फॉर्मॅट त्यांनी 3 डायमेन्शनल चार्ट विचारलेला आहे. आपल्याला माहितीये ब्लूप्रिंट मध्ये काय काय असतं. तर ब्लूप्रिंट मध्ये का तयार करतो आपण ब्लूप्रिंट? तर प्रश्नपत्रिका तयार करण्यापूर्वी आपण त्याचा आराखडा तयार करतो, त्याला काय म्हणायचं? ब्लूप्रिंट. मग प्रश्नपत्रिकेमध्ये काय काय असतं सांगा? क्वेश्चन आन्सर्स. प्रश्नपत्रिका, क्वेश्चन पेपर मध्ये काय असतं? ढोबळ मानाने प्रश्न कशा प्रकारचे विभाजन करणार प्रश्न म्हणजे स्मॉल आणि लघुत्तरी असं. ऑब्जेक्टिव्ह, स्मॉल आन्सर क्वेश्चन, लॉंग आन्सर 60 to 80 words question. Yes. Objective question. Marks of that question. 150 words question. हा म्हणजे त्याच्यामध्ये अलॉटमेंट ऑफ मार्क्स पण असतात की नाही? मार्क्स असतात ना. The One type mark of question, questions, 2 mark question. allotment of marks is right. त्यानंतर प्रॉपर नाहीये तुमचा मॅम. डिस्टर्बन्स. टीचर आहोत फाजी टीचर. मला एक पण स्पेलिंग चुकलेलं नाही पाहिजे. म्यूट करा कोणतरी बोलतंय. So objectives are also given proper weightage. Then proper number of questions are there, marks are given, objectives are given proper weightage. म्हणजे आपण नॉलेज, कॉम्प्रिहेन्शन, स्किल या प्रत्येकाला किती आपण वेटेज देणार आहोत प्रश्नपत्रिकेमध्ये.
त्याचं एक वेटेज आपण ठरवलेलं असतं. त्यानंतर कोणता सिलेबस आपल्याला, कोणत्या सिलेबसवर आपल्याला क्वेश्चन पेपर काढायचा आहे, वेगवेगळे युनिट्स असतील, ते युनिट्स आपण नंबर केलेले असतात 1 2 3 4. किती मार्कांचा प्रश्नपत्रिका काढायची आहे, ती कशी विभागायची, युनिट्स मध्ये कशी विभागायची, क्वेश्चन मध्ये कशी विभागायची, ऑब्जेक्टिव्ह मध्ये कशी विभागायची, त्याला म्हणायचं ब्लूप्रिंट. हे लक्षात आलं तुमच्या? आता आपण फॉर्मॅट बघूया. ब्लूप्रिंटचा 3 डायमेन्शनल चार्ट म्हटले त्यांनी, तो बघूया. तर तो चार्ट दाखवता का खालचा? आता पहा, या चार्ट मध्ये साधारणपणे क्वेश्चन पेपर मध्ये प्रोज आहे, पोएट्री आहे, ग्रामर आहे, हे वेगवेगळ्या प्रकारचं कंटेंट दिलेलं आहे. त्याचं आपण विभाजन केलेलं आहे वेगवेगळ्या ऑब्जेक्टिव्ह मध्ये, नॉलेज, कॉम्प्रिहेन्शन, ऍप्लिकेशन आणि स्किल. त्यानंतर परत त्याचं आपण प्रश्न प्रकारांमध्ये विभाजन केलंय. 3 मार्काचा एक क्वेश्चन विचारलेला आहे प्रोज वरती, तो नॉलेज टाईपचा आहे. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन टाईपचा क्वेश्चन एक विचारलेला आहे, तो 2 मार्काचे क्वेश्चन विचारलेले आहेत, ते लक्षात. त्यानंतर ऍप्लिकेशन बेसचा एक लॉंग आन्सर क्वेश्चन विचारलेला आहे 4 मार्काचा, समजलं? त्यामुळे या पद्धतीने हा संविधान तक्त्यानुसार प्रश्नपत्रिका आहे ना? येस, बरोबर. संविधान तक्ता म्हणजे ब्लूप्रिंट. बरोबर, संविधान तक्ता म्हणजे ब्लूप्रिंट. तर या पद्धतीने आपण संविधान तक्त्याचं आपण विभाजन करू शकतो. साधारण हा फॉर्मॅट एक लक्षात ठेवा, ठीक आहे? हे लक्षात आलं तुमच्या? उजवीकडची ओळ आणि ही सगळ्यात खालची ओळ, सगळ्या दोन्हीची बेरीज 20 होतीये, म्हणजे टोटल नंबर ऑफ मार्क्स किती आहेत? 20. आणि 3 प्रकारचे कंटेंट आहेत. आले लक्षात? येस मॅम. या पद्धतीने तुम्ही फॉर्मॅट तयार करू. हा, हो, 3 प्रकारचे प्रश्न आहेत, ऑब्जेक्टिव्ह, लॉंग आन्सर आणि शॉर्ट आन्सर. करेक्ट, बरोबर. तर आता आपण पुढे जायचं का? येस मॅम. Next question is, which types of objective questions will you use to evaluate your students? आता बघा, इव्हॅल्युएशनचे वेगवेगळे काय आहेत, पद्धती आहेत इव्हॅल्युएशनची. आपण वेगवेगळे क्वेश्चन्स वापरत असतो इव्हॅल्युएशनसाठी. ऑब्जेक्टिव्ह असतील, ऑब्जेक्टिव्ह मध्ये कितीतरी प्रकार आहेत, ते आपण पाहूया. तर नेक्स्ट आन्सर दाखवता. सो ऑब्जेक्टिव्ह टाईप मध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती, MCQ आहे, येस नो टाईप आहे, ट्रू फॉल्स आहे, कम्प्लिशन आहे. या वेगवेगळ्या थोडंसं ऑब्जेक्टिव्ह टाईपचं आपण एक 2-3 मुद्द्यांमध्ये एक्सप्लेनेशन पण देऊ शकतो की शॉर्ट आन्सर, व्हेरी शॉर्ट आन्सर असतात, 1 word or 1 sentence. वी कॅन मार्क देम ऑब्जेक्टिव्हली, कारण त्याचं एकच एक असं स्पेसिफिक आन्सर असतं. आणि ते वस्तुनिष्ठ असतात, ते सगळीकडे सेम आन्सर असतात. करेक्ट. Then various types are given. Analogy type of question. For example, if PTO means please turn over, then WHO means what? अशा प्रकारे क्वेश्चन्स तुम्हाला येऊ तुम्ही मुलांना घालू शकता. कम्प्लिशन टाईप आहे, कम्प्लीट द सेंटेन्स. त्यानंतर ट्रान्सफॉर्मेशन टाईप आहे, चेंज द व्हॉइस असेल, चेंज द डिग्री असेल. ठीक आहे, तर हे सगळे क्वेश्चन आपण ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन मध्ये लिहू शकतो. हे अगदी सोपं आहे, तुम्हाला इझिली लिहिता येऊ शकतं. राईट. नेक्स्ट, आता फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन बद्दल क्वेश्चन विचारला जातो बघा. हाऊ विल यू यूज फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन टू इव्हॅल्युएट युअर स्टुडंट? बेसिकली फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, हे आधी कन्सेप्ट तुमची जर क्लिअर असेल तर तुम्ही अतिशय सहजपणे याचा आन्सर लिहू शकता की फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन इज डन ड्युरिंग द टीचिंग लर्निंग प्रोसेस. म्हणजे आता समजा मी मुलांना
ए अँड द हे आर्टिकल शिकवत आहे. आणि आर्टिकल शिकवत असताना मी मुलांना वेगवेगळी पद्धतीने आर्टिकल शिकवत आहे. काही वस्तू दाखवतीये मुलांना. समजा मी मुलांना बॅट दाखवली खेळण्यातली, मुलांना बॉल दाखवला, त्यानंतर काही वस्तू दाखवल्या, चित्र दाखवली. तर ते दाखवत असताना मी त्यांना सांगितलं की हाऊ टू यूज द आर्टिकल, आणि मध्येच मी त्यांना क्वेश्चन विचारला की व्हॉट विल यू यूज फॉर दिस ऑब्जेक्ट. समजा मी त्यांना रिंग दाखवली, अ रिंग, isn't it? समजा मी त्यांना कांदा दाखवला तर an onion, राईट? बरोबर आहे का? Yes, sir. Yes, हा. ma'am. So when I ask the question to the students give answer. So that is formative evaluation. आणि या फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन मध्ये लगेच इमिजिएट फीडबॅक मिळतो की मुलांना हे समजलंय का नाही. ओके, सो यू कॅन गिव्ह सच एक्झाम्पल्स. हाऊ यू विल यूज फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन? I will teach the students the preposition behind, in front of. Then I will create the situation in the class. I will hold the chair in front of the boy. Then I will say, the chair is in front of the boy. Then I will hold the duster in front of the boy. Then what should I say? अशा प्रकारे मुलांना आपण क्वेश्चन विचारू शकतो, सिच्युएशन देऊ शकतो. अतिशय तुम्ही हे सगळं केलेलं आहे, तुम्ही हे लेसन घेतलेले आहेत सेकंड इयरला, बरोबर? तेच तुम्हाला फक्त मांडायचं आहे, त्याच्यात अवघड असं काहीही नाहीये. तेच तुम्हाला तुमच्या शब्दात मांडायचं आहे. ऍज अ टीचर हाऊ विल यू यूज फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन? म्हणजे तुम्ही फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन तुम्ही वेळोवेळी केलेलं आहे तुमच्या लेसन मध्ये, तुम्हाला ते फक्त तुमच्या शब्दात मांडायचंय. येते लक्षात? एक छोटासा घटक तुम्ही जो शिकवला असेल तो आठवा आणि त्यानुसार तुम्ही त्याचं उत्तर लिहायचं आहे तुमच्या शब्दामध्ये. आणि मी असं केलं आहे, मी तसं केलं आहे, या पद्धतीने लिहायचं. आय विल यूज this situation. Then I'll ask question to the students. I'll create the situation. ह्या पद्धतीने फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन इमिजिएट तुम्ही कसे प्रश्न विचारता, त्यांना कसं चेक करता, इन्व्हॉल्व कसे होतात मुलं ऍक्टिव्हली, मग तुम्हाला त्याच्यात काही मिस्टेक सापडते का. सपोज फॉर एक्झाम्पल वाईल टेकिंग रीडिंग ऑफ द स्टुडंट, रीडिंग स्किल मुलं करत आहेत रीडिंग. मग रीडिंग करत असताना काही शब्द त्यांचे चुकतात, अशा वेळी आपण लगेच त्यांना करेक्ट करतो. करेक्ट केल्यानंतर परत आपण विचार करतो की नाही अजून ही ऍक्टिव्हिटी घेतली म्हणजे मुलांना जास्त लवकर समजेल. सो वी मॉडिफाय द टीचिंग मेथड्स. बरोबर? आपण वी टेक मोर प्रॅक्टिस ऑफ रीडिंग, वी टेक पॉपकॉर्न रीडिंग, वी टेक कोरल रीडिंग. वेगवेगळ्या पद्धतीने आपण मॉडिफाय करतो आपली मेथड. And then again we evaluate the student. So formative evaluation is a very important. जे तुम्ही लेसन शिकवताना करता तेच तुम्हाला सांगायचं आहे, वेगळं काहीही सांगायचं नाहीये. ते विचार तुम्हाला करता आला पाहिजे. तो तुम्ही विचार करायचा आहे की नेमकं इथे काय लिहिणं अपेक्षित आहे. समजलं तुम्हाला हे? Yes, ma'am. So the next question is tools of evaluation. आपल्याला माहिती की आपण कोणकोणत्या पद्धतीने मुलांचं इव्हॅल्युएशन करायचं आहे, कुठली कुठली साधनं आपण वापरायची आहेत. आपण कधी मुलांचं निरीक्षण करतो, आपण कधी त्यांना प्रोजेक्ट देतो, कधी क्वेश्चन्स विचारतो, कधी त्यांचा फॉर्मल इनफॉर्मल इंटरव्ह्यू घेतो की काय वाटतं तुला इथे मॅच द पेअर मध्ये याची जोडी काय असेल. So such type of small interviews, such type of small activities, checklist द्वारे कधी आपण त्यांचं इव्हॅल्युएशन करतो, म्हणजेच पडताळा सूची, रेटिंग स्केल,
पदनिश्चयन श्रेणी, नंतर त्यांना कधी कधी आपण निबंध लिहायला सांगतो, कधी कधी आपण त्यांची ओरल टेस्ट घेतो. या वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्यांचं इव्हॅल्युएशन करत असतो. या प्रत्येक इव्हॅल्युएशन टूलची स्वतःची अशी काहीतरी वेगळी वैशिष्ट्ये आहेत, तर ती तुम्हाला 1, 2, 3 वाक्यांमध्ये सांगता आली पाहिजेत. इंटरव्ह्यू बद्दल तुम्ही काय सांगू शकता? इट कॅन बी प्लॅन्ड, है ना? बंदिस्त किंवा मुक्त पद्धतीचे प्रश्न विचारू येस, शकतो. करेक्ट. इट कॅन बी प्लॅन्ड और इट कॅन बी ओपन type of interview. Structured, non-structured. We should plan proper questions to get information related to the students, isn't it? Then we try to listen what the student is telling, isn't it? Then we write down the notes. We write proper information in form of notes. Then we prepare the questionnaire. We take oral test. Why should we take oral test? To check whether student is properly doing pronunciation or not, whether stress is properly used or not. For that we take the oral test, isn't it? Yes, ma'am. Yes. So every tool has its own characteristics. ऑब्झर्वेशन चे स्वतःची अशी ओन त्याची वैशिष्ट्ये आहेत. ऑब्झर्वेशन करत असताना आपण काय काय दक्षता घ्यायला पाहिजे, तर आपण अलर्ट असलं पाहिजे, आपण प्रॉपर नोंदी केल्या पाहिजेत, नोंदी लगेच केल्या पाहिजेत आणि त्याचे लगेच फाइंडिंग डिस्कस केले पाहिजेत. त्याचं पूर्वग्रह प्रॉपर दूषित ट्रेनिंग घेतलं नसावे. पाहिजे. पूर्वग्रह दूषित नसावं, म्हणजे ऑब्झर्वेशन करणारे. इट शुड नॉट बी बायस्ड. It should not be biased. We should record the findings immediately and discuss the findings immediately. We should have proper concentration while doing observation. समजा एखादा ग्रुप वर्क मुलांना दिलेला आहे. ग्रुप वर्क दिलेला असताना how they are taking participation, that we can observe. Immediately we can write down the notes. Who is taking participation, who is idle, sitting idly, and who is most active. So out of these एकमेकांच्या बरोबर त्यांचे बिहेवियर कसं आहे. Yes, correct. So we can improve their skills. We try to improve their skills with the help of all these observations. Okay? Yes, ma'am. Okay, ma'am. So should we go to the next? So साधारणपणे अशा प्रकारचे क्वेश्चन्स हे चौथ्या लेसन वरती येण्याची शक्यता असते. तर इव्हॅल्युएशन मध्ये अजून मॅडम ऑब्जेक्टिव्ह टाइप क्वेश्चन येत आहेत इव्हॅल्युएशन मध्ये? हो, आपण सुरुवातीला पाहिले ना, सुरुवातीला नाही का आपण पाहिलं की इव्हॅल्युएशन इज अन इंटिग्रल पार्ट ऑफ टीचिंग लर्निंग, बरोबर? ट्रू फॉल्स येतात, फिल इन द ब्लँक्स येतात, सर्व प्रकारचे येऊ शकतात. Yes, no type question answers Yes, also. yes. मॅडम रुब्रिक वर क्वेश्चन नाही आहेत का? हो, रुब्रिक वर पण येऊ शकतो क्वेश्चन. मॅडम रुब्रिक जरा एक्सप्लेन कराल का? हा, रुब्रिक इज अ टाइप ऑफ इव्हॅल्युएशन टूल ऍक्च्युली. जसं आपण क्वेश्चनेअर म्हणतो, जसं आपण चेकलिस्ट आहे, रेटिंग स्केल आहे, तसंच रुब्रिक पण एक टूल आहे इव्हॅल्युएशनचं. सो इट डिपेंड्स ऑन द क्रायटेरिया. एक विशिष्ट असं स्किल असेल, ते बिहेवियर असेल, तर वी categorize this particular skill. आता समजा तुम्हाला इंग्लिश पोएम सिंगिंग हे एक विशिष्ट स्किल आहे. ओके, पोएम सिंगिंग इज अ पर्टिक्युलर स्किल अँड वी ट्राय टू डेव्हलप द रुब्रिक हे शिक्षकाने स्वतः निर्माण करायचं असतं.
आणि ते विशिष्ट लेवल मध्ये आपण त्याचं कॅटेगराईज करत असतो. फ्रॉम सिम्पल टू कॉम्प्लेक्स. We try to categorize, we try to evaluate the student, at which category the student is there. That we try to evaluate with the help of rubric. समजा poem singing जर आपण घेतलं तर the student cannot sing the poem properly. The student can sing the poem but not in proper rhythm. ही दुसरी कॅटेगरी. मॅडम म्हणजे कॅटेगरी इथे द स्टुडंट कॅन सिंग द पोएम विथ प्रॉपर रिदम. द नेक्स्ट कॅटेगरी द स्टुडंट कॅन सिंग द पोएम विथ प्रॉपर रिदम, ऍक्शन्स, and lastly the student enjoys the poem by singing it with proper rhythm, actions and expressions also. ह्या कॅटेगरीज वेगवेगळ्या आपल्याला एका विशिष्ट एक स्किल द्यायचं आणि त्याच्यावर हे रुब्रिक आपण तयार करायचं आणि त्यांनी मुलांचं इव्हॅल्युएशन आपण स्वतःहून स्वतः आपल्याला करता येईल. म्हणजे मॅडम इथे वन वर्ड इव्हॅल्युएशन न करता वर्णनात्मक इव्हॅल्युएशन करायचं का स्टुडंट? बरोबर, करेक्ट. म्हणजे पडताळा सूची आपण तयार करतो वर्णनात्मक, हा, एखाद्या स्किलचं वर्णनात्मक आपण त्याची कॅटेगरी तयार करायची आणि तिथे त्या तो मुलगा कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतोय त्या प्रकारे त्याचं इव्हॅल्युएशन. आणि मग जो तिथे कमी पडतोय त्याला पुढे पुश करण्यासाठी काय करता येईल, मग परत त्या ऍक्टिव्हिटीज अरेंज करणं, परत रुब्रिक घेणं, ही इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. पण मॅडम हे मुद्दे घेताना म्हणजे तो अर्चना मॅडम तुमचा व्हिडिओ चालू करा ना, सो दॅट आपल्याला ते व्यवस्थित कम्युनिकेशन दिसेल फेस टू फेस. मॅडम मला म्हणायचंय की ते आपण रुब्रिक मेथड मध्ये जे आपण मुद्दे घेणार आहे तो गातो, एन्जॉय करत गातो, विथ एक्सप्रेशन गातो, हे मुद्दे आपणच तयार करायचे की कसं मॅडम? हो, आपणच तयार. इट डिपेंड्स ऑन टीचर्स. तुझं एका टीचरचं रुब्रिक हे दुसऱ्याशी मॅच नाही होणार. सो इट डिपेंड्स ऑन टीचर. इट इज मोर फ्लेक्झिबल. सो रुब्रिक डिपेंड्स ऑन दॅट पर्टिक्युलर स्किल. म्हणजे हा प्रश्न उपयोजनात्मक असणार आहे, म्हणजे टीचरच्या थ्रू पॉइंट ऑफ व्ह्यू न असणार आहे. म्हणजे आम्ही काय मुद्दे पाडू ते गृहीत धरले जाणार आहे. रुब्रिकची कन्सेप्ट तुमची क्लिअर असेल तर तुम्हाला उत्तर लिहिता येईल. पण मॅम आम्ही काही उत्तर जर लिहिलं म्हणजे काही म्हणजे एनी एक्झाम्पल इफ वी गिव्ह सो इट विल बी व्हॅलिड, म्हणजे तो व्हॅलिड पकडला जाईल ना ग्रुप, असं विचार. मग कारण का इट इज ऑन आवर थिंकिंग और पर्सनल सजेशन आपलं असतं त्याच्यात, त्याच्यामुळे मग ते आपण लिहिलं त्याचं तर ते आपल्याला मार्क मिळतील का? All the sub skills should be included in that particular rubric that you are planning creating, isn't it? With that particular skill, है ना? Proper category should be there according to the age group. That overall thinking process of teacher should be proper. Means if I want to write about if I am going to write a rubrics on the children is not is able to read the sentence properly or not. Yes. जर ह्याच्यावर मला जर करायचं असेल तर हाऊ विल आय स्टेट की बाबा इज एबल टू रीड प्रॉपरली, दिस विल द सेंटेन्स. देन सेकंड विल बी इज रीडिंग विथ पॉज. थर्ड विल बी इज रीडिंग विथ प्रॉपर स्ट्रेस अँड इंटोनेशन्स. म्हणजे असे वेगळे मी ह्याच्यात लिहिले तर चालेल ना मॅम? Throughout you read the proper concept of rubrics and then you can create it. Okay. First clear your concept. Okay. मिनल मॅम Yes sir. तुम्ही जे आता हे सांगितलं ना, स्ट्रेस, इंटोनेशन, these are the fluencing reading skill. Remember one thing. Okay, but rubrics मध्ये आपण त्याने वापरू शकत. लेट मी फिनिश माय सेल्फ. Yes sir. Yes sir. मॅडम ज्या सांगतात त्या अतिशय महत्वाचं आहे, तुम्ही थोडा डायव्हर्ट होऊ नका. एक पहिली गोष्ट मी सांगतो, 2018 पासूनचा म्हणजे 2016चा अभ्यासक्रमाची पहिली परीक्षा सेकंड इयरची 2018 झाली, जून 2018. ओके, ते आतापर्यंत म्हणजे तुमची शेवटची जुलै 2023ला परीक्षा झाली, बरोबर आहे. आतापर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिका जर पाहिल्या ना तर तुम्हाला रुब्रिक वरती इवन नॉट अ सिंगल क्वेश्चन इज आस्क्ड. एक पहिली गोष्ट, तुम्ही प्रश्न विचारता, निश्चित तुम्ही अभ्यास करा. मी सगळ्यांना सांगेल तुम्ही अभ्यास करा,
पण मी त्याच्या पुढे जाऊन सांगेल की रुब्रिकच्या अगोदर दुसरा सगळा अभ्यास करा आणि इफ यू गेट द टाइम देन गो टू द ओके येस येस राईट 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 आणि ओके दुसरी गोष्ट आणखी एक त्याच्यामध्ये सांगतो की डीएड ला रुब्रिक सारखा एवढा कठीण विषय दिलेला आहे की इवन वी कॅनॉट अंडरस्टँड ऍक्च्युअली व्हॉट इज अ रुब्रिक. एम आय राईट पालवणकर मॅम? इट्स रिअली sir, it's difficult actually task. very easy concept, but when we understand it, then we can very easily do it. असं आहे. प्रॅक्टिसचा भाग आहे तो थोडासा जरा. तो मॅडम हाय लेवलचा भाग आहे. मॅडम माझा अजून एक प्रश्न आहे. सीसी म्हणजे इव्हॅल्युएशन आपलं जे आहे ना ते आणि फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशन दोन्ही मध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासच होतो का? हो, सर्वांगीण सीसीचा एक भाग आहे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन आणि समेटिव्ह इव्हॅल्युएशन हा सीसीएचा एक भाग आहे. ओके ओके. त्यांनी अर्थातच मुलांचा सर्वांगीण विकास होतोच. ओके. मॅडम रुब्रिक्सचा अर्थ इतके दिवस मी फक्त ते रुब्रिक्स असतं बघा ते अबॅकस मध्ये रुब्रिक्स वापरतात. इट इज अ डिफरंट कन्सेप्ट ऍक्च्युली. लेट अस नॉट गेट डायव्हर्टेड. नाही, मी ती कन्सेप्ट होती माझ्या डोक्यात, पण ही रुब्रिक्स वेगळीच कन्सेप्ट निघाली. वेगळे हो. चालेल. अजून कोणाला काही शंका आहे का? नो मॅम. थँक्यू मॅम. मी माझा नंबर पीपीटी मध्ये दिलेला आहे, फोन नंबर. तर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, काही शंका असेल तर. ओके. थँक्यू मॅम. थँक्यू मॅम. थँक्यू मॅम. थँक्यू मॅम. ठीक आहे. आणखी कोणाला शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. नसेल तर आपण आपल्या शेवटच्या या ठिकाणी कार्यक्रमाला वळूया. विद्यार्थी मित्रांनो, मी चॅट बॉक्स मध्ये ह्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्याची लिंक पण टाकलेली आहे आणि आत्ताचा जो सेशन झालेला त्याचा व्हिडिओ पण आपण अपलोड करणार आहोत लगेच अर्ध्या तासामध्ये. तर त्याचीही मी लिंक ग्रुपला टाकलेली, सो दॅट यू कॅन जस्ट गो थ्रू दॅट पर्टिक्युलर लिंक, हॅव द you can watch the videos and try to understand all the concept. Even though if you have any kind of difficulties, doubts, any questions related about S6, you can directly contact to ma'am also. Ma'am, as well as Ram sir, I am also there. You can contact to anyone. Definitely, we are very proud. If somebody asks any question, we are always ready to answer all these questions. Remember, okay. So the last one thing, that is there anyone guy who can just say a few words about Ashwini Palwankar? Shivaji sir, session was nice. Archana ma'am, can you open your video? हा मॅडम, खूप छान, म्हणजे अगदी साध्या आणि सिंपल आणि अगदी. मॅडम व्हिडिओ ऑन कराल का प्लीज? हा, एक मिनिट सर, करते मी. तर अगदी साध्या आणि संदिग्धता अजिबात नव्हती, खूप स्पष्टता होती त्यांच्या सांगण्यात. आणि त्यामुळं म्हणजे आम्हाला मुद्दे कसे एक्सप्लेन करायचे, उगाच फापट पसारा न देता आपलं अचूक उत्तरं लिहिली की आपण कमी वेळात कमी लिखाणात जास्त मार्क म्हणजे कसे मिळवू शकतो हे त्यांनी फार छान आम्हाला सांगितलं. धन्यवाद मॅडम. Anyone? Sir, can I? Yes, sure, Meenal. Yes. On behalf of all the students, I, Meenal Lunkar from Pune Seva Sadan Adhyapika Vidyalaya, would like to express my gratitude to Professor Ashwini Palwankar Madam to spare her actually valuable time. This time actually spending so much of time for 7 o'clock till 9:30. I suppose it is 9:30. She is waiting. She is here for us, spending her time, giving our guidance, and even increasing our confidence. Each point she was very silent while explaining each and every point. She was making her efforts, we could see her efforts. She was explaining us each and every point. After each and every point, she was asking us, have you understood? Then we'll move on to the next session. And even if we were asking the questions twice or thrice, other students, then still she was answering it with that patience also. And thanks to you too, sir.
we all are sailors, and you are our captain, I should say, because you are guiding us. You are providing us such a great platform, taking efforts for increasing our confidence not only in English but all the other subjects also, and providing information regarding all each and every other subjects also. And thank you to all my dear colleagues for listening silently, asking questions, asking doubts. So one doubt can create can mean, if one is asking a doubt, it creates it will मतलब सबके डाउट्स क्लियर हो जाते हैं उस इसमें. So it was very good, and I hope the same cooperation from everyone henceforth. सर Yes, thank you. सर अजून एक मला बोलायचंय. सर बोला ना, बोला. मॅडमनी ना व्हिडिओ ऑन करा अतिशय प्लीज व्हिडिओ ऑन सर करा. सर मॅडमांनी इतकं पेशन्स दाखवलेले आहेत. आम्ही बऱ्याच वेळा रिपिटेटिव्हली सेम क्वेश्चन त्यांना विचारत होतो, पण त्या न कंटाळता त्याचे समाधानकारक आम्हाला उत्तर देत गेले. माझं काही मी इंग्लिश उत्तम प्रकारे लिहू शकते सर, म्हणजे पण ते व्यक्त होताना किंवा बोलताना ओरली मला थोडे प्रॉब्लेम येतात, पण मी छान प्रकारे लिहू शकते. त्यामुळे ते न कंटाळता जे काही आम्हाला समाधानकारक उत्तर दिले त्याबद्दल खरंच त्यांची मी खूप आभारी आहे. ते अजिबात वैतागलेले नाहीयेत आमच्यावर. 2-3 वेळा जरी प्रश्न विचारलो तरी. थँक्यू. हेच एज्युकेटरचं लक्षण असतं की विद्यार्थी ठीक आहे, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या शंका असतात, परंतु आमच्यामुळे तेवढी सहनशीलता असते, आणि दॅट्स वाय सी बिकम द लीडर ऑफ आवर ग्रुप. आमच्या ग्रुपच्या खरं मार्गदर्शक त्याच आहेत. वेळोवेळी मार्गदर्शन करणं हे यांचं काम असतं निश्चित पद्धतीने. आणि सर फक्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला मला ऍड करा सर, मला खूप फायदा होईल. आता आमचे सराव पेपर चालू आहेत. अर्चना, माझ्या याच्यावरती ना माझा नंबर आहे, मी नंबर परत एकदा टाकतो इथे. त्या याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप वरती सर एकदा सांगा ना तोंडी, मी लिहून घेते. 9823 9823 74 74 184. 184. थँक्यू सर. पालवणकर मॅडम, तुम्ही पण सांगा तुमचा नंबर. सांगा मॅडम. हा, मी चॅट बॉक्स मध्ये दिलेलाच आहे, परत एकदा सांगते. 95277 448 हा, थँक्यू मॅम. आणि काही क्युरी असतील तर विचारते मॅडम. नक्की हो. यू कॅन ऑल्सो वॉच माय युट्यूब चॅनल विच इज आफ्टर माय नेम. माझ्या नावावरती युट्यूब चॅनल पण आहेत, त्याच्यात पण काही छोटे छोटे व्हिडिओज आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता, आणि कधी तुम्ही फोनवर क्वेरी विचारू शकता. ओके, थँक्यू मॅम. इट वॉज नाईस. विदिन एक 1.5 तास मध्ये आम्हाला ना पूर्ण पेडागॉजी मला तरी समजली. खूप छान वाटलं. म्हणजे थँक्यू व्हेरी मच. छान पेपर लिहा आणि चांगले मार्क मिळवा. तुम्ही छान पद्धतीच्या कमेंट केल्यात. निश्चित पद्धतीने ह्या तुमच्या ज्या काही भावना आहेत ह्या मला काम करण्यासाठी निश्चित पद्धतीने पुशअप करतील, आणि आम्ही चांगल्या पद्धतीने काम करायचा निश्चित प्रयत्न करूया. परत एकदा मॅम, तुमचे माय फाउंडेशन अशोका मार्ग नाशिक, त्यानंतर आपल्या DLED इंग्लिश टीचर्स फोरम आणि श्रीमती SK सोमय्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या वतीने परत एकदा तुमचे खरंच मनापासून आभार मानतो. तुमच्या बोलण्यातून मी मागे तुम्हाला ही गोष्ट प्रामुख्याने मांडली होती की तुमची मांडण्याची हातोटी ही वेगळ्या पद्धतीची आहे, आणि त्याच्यामुळे विद्यार्थी अतिशय म्हणजे ज्यांना जी माहिती पाहिजे ती माहिती तुम्ही देण्याची क्षमता तुमच्याजवळ आहे, आणि निश्चित या ज्ञानाचा वापर आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी होईल, आणि होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये विद्यार्थी जास्त मार्काने पास होतील अशी आपण आशय व्यक्त करतो. परत एकदा तुमचं थँक्स, आणि आपण इथे थांबायला काही हरकत नाही. सो थँक्यू अँड हॅव अ गुड नाईट टू ऑल. बाय बाय. थँक्यू ऑल ऑफ यू. थँक्यू सर. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू मॅडम.